कव्हर केला होता. ओके, सो आजच्या लेक्चरमध्ये आपण युनिट नंबर जो 4 आहे दॅट इज अ नॉन कायनेटिक मेथड. यस, ऑर्गॅनिक रिॲक्शन मेकॅनिझम हा विषय आपण शिकतोय आणि यामध्ये युनिट नंबर 4 नॉन कायनेटिक मेथड्स हे आपण बघतोय. इथं काय सांगितलं बघा, लर्निंग ऑब्जेक्टिव्ह काय आहे, सिम्पल, टू अंडरस्टँड द स्टेरिओकेमिस्ट्री काय असते ती, टू अंडरस्टँड जिओमेट्री, टू अंडरस्टँड हायब्रिडायझेशन, टू अंडरस्टँड द कायनेटिक एव्हिडन्स ऑफ द evidence and the study of the catalysis, to understand the method to determine the mechanism of a particular. तर ह्या सर्व गोष्टींचा आपल्याला इथं अभ्यास करायचा आहे. ओके, म्हणजे इथं या चॅप्टरमध्ये काही रिॲक्शन पण आपल्याला दिलेले आहेत बघा. इथं इंट्रोडक्शन पार्टमध्ये काय दिलं आहे, हेच काय सांगितलं बघा, रिॲक्शन मेकॅनिझम मस्ट एक्सप्लेन ऑर ऑब्झर्वेशन. कुठलं ऑब्झर्वेशन, केमिकल ट्रान्सफॉर्मेशन, इट शुड शो विच बॉन्ड आर ब्रेक आणि विच आर फॉर्म. ओके, मेकॅनिझम काय सांगतं आपल्याला की जे ट्रान्झिशन होते ते कशा पद्धतीने होते, कुठला बॉन्ड हा ब्रेक होतोय, कुठला बॉन्ड फॉर्म होतो, ते आपल्याला सांगायचा प्रयत्न हे मेकॅनिझम करत असतं. ओके, अँड द ऑर्डर इन विच दे कॅन बी ऑक्युमाइज. ऑर्डर काय असायची होती, फर्स्ट आहे, सेकंड आहे, थर्ड आहे किंवा झिरो ऑर्डर आहे, ते आपल्याला सांगायचं काम मेकॅनिझम करत. ओके, पुढे काय सांगितलं बघा, इट शुड एक्सप्लेन एनी चेंज इन द स्टेरिओकेमिस्ट्री, जिओमेट्री अँड हायब्रिडायझेशन. स्टेरिओकेमिस्ट्रीमध्ये, जिओमेट्रीमध्ये किंवा हायब्रिडायझेशनमध्ये काय चेंज झाले ते पण सांगायचं सांगते हे. ओके, आफ्टर द कॅरेक्टरायझिंग द प्रोडक्ट्स, द मेकॅनिझम ऑफ रिॲक्शन इज डिटरमाइंड बाय कन्सिडरिंग ऑल द पॉसिबिलिटीज कंपेटेबल विथ द एक्सपेरिमेंटल ऑब्झर्वेशन. एक्सपेरिमेंटल ऑब्झर्वेशन फार पुढे काय सांगितलं यांनी सांगतो का, देर आर नंबर ऑफ कॉमनली यूज मेथड फॉर डिटरमाइनिंग द मेकॅनिझम ऑफ अ रिॲक्शन. दिस इन्क्लूड प्रोडक्ट अनालिसिस, determination of the presence of intermediate, then isotope labeling, isotope effect, crossover experiment, stereochemical evidence, kinetic evidence, study of catalysis. तर या सर्वांचा आपण त्यात घेणार आहोत. एकदम काय ते समजून. विद्यार्थी अजून जॉईन होत आहेत, एक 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 आपण जॉईन. काय सांगितलं बघा पुढे, आपण कुठे होतो, इथं होतं. It should be noted that above order is not necessary for the order of experimentation. Okay. Furthermore, it may be necessary to apply all the method to determine the mechanism of the particular reaction. Okay. आता ह्या इंट्रोडक्शन पार्ट त्यांनी सांगितलेलं आहे. हा एक दोन वेळा वाचून घ्या तुम्ही, जास्त एवढं काय नाही यामध्ये, फक्त इंट्रोडक्शन दिलेली असते. ओके, आता इथून मेन सुरुवात होते. प्रोडक्ट अनालिसिस काय असतं, डिटर्मिनेशन ऑफ द प्रेझेन्स ऑफ द इंटरमिजिएट काय, त्यानंतर ट्रॅपिंग ऑफ रिॲक्शन इंटरमिजिएट. येस, मग प्रोडक्ट अनालिसिस काय असतं बघा, माहिती आहे आपल्याला. रिॲक्शन हे दोन रिॲक्टन किंवा एक रिॲक्टन काय असेल त्यामधून काही रिॲक्शनमध्ये इंटरमिजिएट बनेल आणि त्या इंटरमिजिएटचं कन्व्हर्जन प्रोडक्टमध्ये. ओके, किंवा काही रिॲक्शन या टाईपचे आपण असतात, डायरेक्ट रिॲक्टनचं कन्व्हर्जन तुमचं प्रोडक्टमध्ये होऊन जातं. ओके, इंटरमिजिएट स्टेट नसतं. मग अशा रिॲक्शनचा आपल्याला काय करायचं, मेकॅनिझम फाइंड आउट. मग काय सांगितलं बघा इथं, प्रोडक्ट अनालिसिस, द मोस्ट फंडामेंटल बेसिस ऑफ अ मेकॅनिस्टिक स्पेक्युलेशन इज द आयडेंटिफिकेशन ऑफ द रिॲक्शन. ओके, आयडेंटिफिकेशन करणार रिॲक्शन प्रोडक्ट जो भेटला त्याचं, अँड द बाय प्रोडक्ट आला तर द अप्रॉक्सिमेट यील्ड मस्ट बी नोन बिफोर द स्टार्ट स्पेक्युलेटिंग अबाउट द मेकॅनिझम. अप्रॉक्सिमेट तुम्हाला यील्ड जे आहे, व्हॉट इज मीन बाय यील्ड, यील्डला आपण काय बोलणार सांगा बरं. यील्ड म्हणजे काय, कोण एक्सप्लेन करू शकतं यील्ड म्हणजे, कोणाला सांगता येईल यील्ड म्हणजे काय असतं. एखादी रिॲक्शन आपण करतोय, ओके, आणि त्या रिॲक्शनमध्ये आपल्याला काय भेटतो, प्रोडक्ट भेटतो, आणि काही ठिकाणी आपण बाय प्रोडक्ट पण आपल्याला भेटतो. ओके, मग सिम्पल आपण बोलू शकतो की एखादी रिॲक्शन आहे. ओके, त्या रिॲक्शनमध्ये समजा आपण 100 ग्रॅम रॉ मटेरियल यूज केलं. ओके, सर्व मिळून जेवढे पण रिॲक्टन वापरले 100 ग्रॅम वापरले, आणि त्या 100 ग्रॅममधून समजा 80 ग्रॅम आपल्याला प्रोडक्ट भेटला. ओके, आणि बाकी रिमेनिंग जे आहेत 20%, 20 ग्राम एक तर आपल्याला बोलू शकतो आपण प्रोसिजर करण्यामध्ये, सॅम्पलिंगमध्ये किंवा बाय प्रोडक्टमध्ये असे निघून गेले. ते तर माझी यील्ड आली आपली 80% आली, 80% यील्ड. म्हणजे सिम्पली जेवढं आपण रॉ मटेरियल घेतलं आहे त्या रॉ मटेरियलमधून किती आपल्याला यील्ड त्या प्रोडक्टची भेटलेली आहे. ओके, प्युअर प्रोडक्ट किती भेटलेलं आहे, मग त्याला बोलणार आपण काय, त्याची यील्ड बोलणार. काय बोलणार, त्याची यील्ड बोलणार. ओके, आणि याचा जर आपण एव्हरेज काढला तर मग त्या पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करून आपल्याला पर्सेंटेज यील्ड सांगता येते. ओके, मग यील्ड म्हणजे काय, ॲक्च्युअलमध्ये भेटलेला फायनल प्रोडक्ट आपण बोलू शकतो. ओके, तर इथं काय सांगितलं बघा, यील्ड मस्ट ऑल्सो बी नोन बिफोर द स्टार्ट स्पेक्युलेटिंग अबाउट इट्स मेकॅनिझम. इवन अ मायनर प्रोडक्ट
may indicate that a competing reaction is going on or a proposed mechanism is inadequate or incorrect. Some typical examples are म्हणजे कुठले कुठले एक्झाम्पल दिले बघा. हायड्रोलिसिस ऑफ आयसोमेरिक अल्लील क्लोराईड. ओके, आता इथं बघा एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. इथं जे त्यांनी दिले असेल बघा 1 2. ओके, याचा अर्थ काय होतं माहिती का, हे स्ट्रक्चरचे नंबर दिलेत त्यांनी. ओके, आता खाली जर आपण बघितलं ना, हे स्ट्रक्चर दिलेत बघा. येस, हे स्ट्रक्चर दिलेत. ओके, मग याला त्यांनी नाव काय दिलंय बघा. स्ट्रक्चर नंबर 1 हे 1 वालं स्ट्रक्चर बघा इथं 1. स्ट्रक्चर नंबर 2 हा 2 वाला स्ट्रक्चर. ओके, मग यापुढे आपल्याला कुठे पण तुम्हाला असं दिसेल ना बघा, ब्रॅकेटमध्ये 1 and 2, याचा अर्थ काय, त्यांनी खाली स्ट्रक्चर दिलेले आहेत. ओके, आणि त्या स्ट्रक्चरचं नाव 1 आणि हे 2. ओके, लक्षात आलं. येस, 1 आणि 2 काय येते. तर त्यांनी सिंपल काय सांगितलं बघा. हायड्रोलिसिस ऑफ आयसोमेरिल अलिल क्लोराईड 1 and 2 yield a mixture of 85% of a tertiary alcohol and 50% of a primary alcohol. Since the product composition remain the same in either case, a common intermediate is suggested. मग कॉमन इंटरमिडिएट सजेस्ट केला बघा. ही रिॲक्शन या पद्धतीने दिली त्याला बघा. येस, यामध्ये दिले सी डबल बॉन्ड CH2Cl CH3CH3 सेम इयर CH3C CH3 CH Cl2. यांची रिॲक्शन झाली. इथं रिॲक्शन कशी झाली बघा. हा सी होता, डबल बॉन्ड सी, हा इथं CH3 आहे तसाच आहे, इथं CH3 आहे तसाच आहे. ओके, मग कन्वर्जन कुठे झालं बघा. इथं हा जो Cl होता, हा Cl इथून, ओके, Cl इथं निघून गेला बघा. ओके, आणि इथं आपल्याला काय भेटलेलं, हे 15% अल्कोहोल भेटलेलं. सेम रिॲक्शन इथं दिलेली. हे Cl बघा या पद्धतीने इथं अरेंज केलेलं आहे. ओके, आणि इथं पण सेम वे हा जो Cl आहे तो निघून गेला, आणि हा Cl निघून गेल्यानंतर इथं कार्बनच्या इथं पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला भेटलेला आहे. आणि इथं जो प्रोडक्ट भेटलेला आहे तो आपल्याला काय भेटला 85. हा इथं जो प्रोडक्ट भेटला तो कसा आहे, आपल्याला 85% टोटल प्रोडक्ट भेटलेला आहे. तर ह्या रिॲक्शन त्यांनी इथं येस बघा या पद्धतीने रिॲक्शन दिलेली आहे. सिंपल काय होतं बघा, इथं हा Cl जो होता या साईडला होता, हा याला लिव्ह करून गेला, आणि लिव्ह करून गेल्यामुळे इथं पॉझिटिव्ह चार्ज आला, इथं दिले बघा. ओके, आणि सिंपल दुसऱ्या केसमध्ये काय दिलं आहे, हा जो होता या कार्बन, मेन जो कार्बन होता त्याला अटॅच होता. ओके, आणि मग मेन कार्बनला अटॅच असल्यामुळे तो जो सोडून गेलेला आहे ग्रुप OH इथं जॉईन झाला. ओके, मग हा आपला काय भेटला, टर्शरी अल्कोहोल. काय भेटला, टर्शरी अल्कोहोल भेटला. काय भेटला, टर्शरी अल्कोहोल भेटला. बघा इथं दिलेलं आहे टर्शरी अल्कोहोल 85% ऑफ टर्शरी अल्कोहोल अँड 15% ऑफ प्रायमरी अल्कोहोल. ओके, म्हणजे हा बघा 85% आपल्याला काय भेटला, टर्शरी अल्कोहोल भेटला, आणि हा जो भेटला आपल्याला, हा कुठला आहे आपला, प्रायमरी अल्कोहोल. माहिती आहे ना, टर्शरी अल्कोहोल प्रायमरी अल्कोहोल काय असतं तो. तेच म्हणजे बघा, तर या पद्धतीने असेल एक सिंपल एक्झाम्पल दिलं असेल तुम्हाला. हा झाला आपला सिंपल प्रायमरी अल्कोहोल, याला बोलू शकतो. सेकंडरीमध्ये कसं असेल, CH3, इथं एक C असेल. ओके, याला दुसरा एक पण ग्रुप जॉईंट असेल तुमचा, एक याला OH जॉईंट असेल. हा झाला सेकंडरी. हे टर्शरीमध्ये काय येणार, कार्बनला तिघा साईडने वेगवेगळे ग्रुप जॉईंट आहेत. बोला बोला, इथं याला तुम्हाला याला बोलणार प्रायमरी, आणि आपल्याला हा बघा, हा इथं आहे, हा OH ग्रुप जॉईंट आहे. इथं 85% आपल्याला काय भेटणार आहे, टर्शरी अल्कोहोल भेटणार आहे. ओके, येस, पुढचं इक्वेशन काय दिलं बघा. अ लिटिल इथेन invariably accompanies methyl chloride when a methane is chlorinated. ओके, मिथेन जे आहे, मिथेन इज क्लोरिनेटेड इन द प्रेझेन्स ऑफ लाईट. ओके, म्हणजे लाईटच्या प्रेझेंटमध्ये मिथेनची जर रिॲक्शन आपण केली तर आपल्याला काय भेटणार आहे, मिथेन अ लिटिल इथेन. इथेन जो आहे तो इन व्हेरिएबल असणार बघा. दिले एक्झाम्पल Cl2 H2 म्हणजे लाईट. ओके, इथं Clचे 2 मॉलिक्युल भेटणार. देन पुढचं काय दिलं आहे, एक्झाफ्लोरो इथेन. Yes, hexafluoroethane is similarly a byproduct when the fluorine react with the methane. मिथेन सोबत फ्लोरीन आपल्या रिॲक्ट करेल तेव्हा हेक्झाफ्लोरोइथेन हा जो आहे तो आपल्याला काय भेटणार, इज अ बाय प्रोडक्ट. ओके, फ्री रॅडिकल मेकॅनिझम अकाउंट फॉर धिस फॅक्ट रेडिली, बट अन आयनिक मेकॅनिझम कॉन्टॅक्ट. म्हणजे त्याने काय सांगितलं, फ्री रॅडिकल मेकॅनिझम आहे तो इथं ॲप्लिकेबल होणार, आयनिक मेकॅनिझम इथं ॲप्लिकेबल होणार नाही होणार, ॲप्लिकेबल कुठं. इथं दिलेत बघा. रॅडिकल म्हणजे काय असतं, सिंपल बघा. आता हा Cl दिला आहे, सिंपल Cl2 दिलेला आहे. तर हा Cl2 जो आहे याचं कन्वर्जन आपण कशामध्ये करणार, Cl हे बघा, हे साईन जे आहे ना याला रॅडिकलचे, तर 2 आपल्याला Clचे रॅडिकल
भेटलेले. सिंपल इथं बोलू शकतो की इथं आपल्याला काय भेटलेत, 2 CLचे रॅडिकल भेटलेले आहेत. ओके, मग सेम वे इथं पण दिले बघा, CH3H आणि हा CLचा एक रॅडिकल इकडचा इथून रिॲक्ट झाला. मग इथं काय झाला, हा CL जो आहे, ओके, हा CL तो हायड्रोजन सोबत रिॲक्ट झाला, ACL बनला. ओके, इथं ही रिॲक्शन कशी आहे, तर ही रिॲक्शन अशी दिली बघा यांनी, कसं दिले, CH3, हा जो रॅडिकल आहे तो इथं याच्यावर शिफ्ट झाला आणि पुढे मग HCl बनला, HCl बनला. ओके, पुढे मग तेच सांगितलं बघा. आता हा जो CH3 रॅडिकल बनला होता तो फर्दर रिॲक्ट झाला Cl2 सोबत. Cl2 सोबत रिॲक्ट झाल्यानंतर परत CH3Cl परत Cl रॅडिकल बनला. ओके, सेम वे इथं बघा, आता मिथेन रॅडिकल ओके, आणि इथं हे आपल्याला CH3 या पद्धतीने हे रिॲक्शन इथं दिले आहे. पुढे बघा, एक पहिले एक्झाम्पल दिलं होतं, आता दुसरं फ्लोरिनचं एक्झाम्पल दिलं बघा. फ्लोरिनचं एक्झाम्पल दिलं F2 आणि हा H2 म्हणजे लाईटमध्ये, तर F दोन फ्लोरिनचे फ्री रॅडिकल्स बनलेत. हा त्याप्रमाणे दिला असेल, जो पण असेल त्याच्या पण डोक्यावर हे काळं काळं चिन्ह असेल ना, बॅक साईड, त्याला बोलणार आपण फ्री रॅडिकल. तेव्हा हा बघा, इथं पण हा फ्री रॅडिकल दिलाय. देन अगेन CH3 इथं जो बनला होता तो प्लस F2, CH3F प्लस F फ्री रॅडिकल, परत परत हा CH3F सोबत F फ्री रॅडिकल रिॲक्ट झाला, CH2F इथं फ्री रॅडिकल प्लस HF, अगेन फ्री रॅडिकल FFची रिॲक्शन झाली, परत F फ्री रॅडिकल बनला. ही रिॲक्शन बघा, सायकल एक कंटिन्युअस चालू राहिली. CHF2 देन FF परत CHF3 CH, कधीपर्यंत गेला, हेक्झाफ्लोरो इथेन, इथपर्यंत गेला हेक्झाफ्लोरो इथेन. येस, हेक्झा म्हणजे किती, 6 फ्लोरिनचे 6 टोटल ॲटम जे आहेत ते इथे एकत्र आले. सो इथं दिले हेक्झाफ्लोरो इथेन, हेक्झाफ्लोरो इथेन दिले. हे बघा, इथं असं या पद्धतीने एक्झाम्पल आहे, CF3 हेक्झाफ्लोरो इथेन पर्यंत कंटिन्यू. ओके, पुढे काय सांगितलं बघा, अ को प्रोडक्ट of the reaction may throw light on the path of the reaction and suggest the mechanism in the same cases. For example, 1-bromo-2-chloroethane is found together with a 1,2-dibromoethane when bromine gives addition reaction with the ethene in the presence of a aqueous sodium chloride. It shows that addition of a bromine does not take place single step and thus mechanism is as follows. यांनी काय सांगितलं, जे पण ॲडिशन होते ब्रोमिनचं, हे ब्रोमिनचं ॲडिशन एका सिंगल स्टेपमध्ये नाही होते. ओके, सिंगल स्टेपमध्ये नाही होत. ओके, त्याला नंबर ऑफ स्टेप लागते. हे त्यांनी दिलं बघा, हा काय आपल्याला इथिन, काय आपल्याला डबल बॉन्ड आहे ना, इथिनची रिॲक्शन या ब्रोमिन सोबत झाली. येस, मग काय होईल बघा, CH2 इथं Br प्लस झालाय. ओके, मग पुढे बघा, आणि Br मायनस आणि इथं Cl दिलाय, इथं Cl कसं आलाय. येस, इथं काय सांगितलं बघा, येस इथं काय दिलंय, 1-bromo-2-chloroethane ना, फ्रॉम टुगेदर विथ 1,2-dibromoethane. मग इथं यांनी काय घेतलंय बघा, 1-bromo-2-chloroethane साठी इथं क्लोरीनचा एक मॉलिक्युल घेतलाय आपण. मग इथं भेटलं बघा, BrCH2CH2Cl. ओके, मग हा आहे आपल्याला कोण, हा आहे आपला 1-bromo-2-chloroethane. तर हा आहे आपला 1-bromo-2-chloroethane आणि हा जो होता काय होता, याचा डायब्रोमो इथेन. काय नाव याचं बघा, 1,2-डायब्रोमोethane. येस, याचं नाव काय दिलंय, 1,2-डायब्रोमो. माहिती आहे तुम्हाला, बाकी लक्षात येईल बघा, ज्या ठिकाणी आपण इथेन लिहितो ना, इथेन, तिथं काय असेल, कार्बन कार्बनमध्ये सिंगल बॉन्ड असेल. ओके, येस, आणि ज्या ठिकाणी आपण इथिन लिहिणार ना, इथिन, त्यामध्ये काय असेल, कार्बन कार्बनमध्ये डबल बॉन्ड असेल. आणि ज्या ठिकाणी आपण इथाईल लिहिणार, त्या ठिकाणी कार्बन कार्बनमध्ये ट्रिपल बॉन्ड. ओके, एवढे लक्षात ठेवायचं. ओके, हे फार महत्त्वाचं. इथं आपल्याला काय भेटलं बघा, 1,2-डायब्रोमो-इथेन आणि इथं आपल्याला काय भेटला, 1-ब्रोमो-2-क्लोरोइथेन. 1-ब्रोमो-2-क्लोरोइथेन. पुढे आपण काय दिले बघूया आता. तेच या रिॲक्शनच्या प्रॅक्टिस तुम्हाला घरी करायच्या, आणि एक सध्या सर सिम्पल रिॲक्शन आपण बघतो. पुढच्या वेळी म्हणजे पुढच्या
पण या चॅप्टरमध्ये या सब्जेक्टमध्ये जसं पुढे पुढे जाऊ तसं तसं थोड्या कॉम्प्लिकेटेड रिॲक्शन आपल्यासमोर येते. ओके, मग त्या रिॲक्शनचा पण तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. येस, पुढे काय दिले बघा. टोलून अँड क्लोरीन प्रोडक्ट बेन्झिल क्लोराईड इन द प्रेझेन्स ऑफ लाईट बट ऑर्थो and a para chlorotoluene is the presence of iron or iodide at a boiling temperature. The different product from the same reactant under different condition indicate different mechanism. ओके, याचा अर्थ काय होतो बघा. टोलून आणि क्लोरीन, ओके, टोलून आणि क्लोरीन जर एकत्र आले तर बेन्झिल क्लोराईड बनणार. काय बनणार आपलं? बेन्झिल क्लोराईड बनणार इन द प्रेझेन्स ऑफ लाईटच्या प्रेझेंटमध्ये. ओके, म्हणजे आपण इथं घेऊया टोलूनला घेऊया बघा. टोलूनचा फॉर्म्युला आहे कसे या पद्धतीने बेन्झिन रिंग असते आणि याच्यावरती असं सी टोलून बोलणार. येस, आणि क्लोरीनला आपण घेतला, आता सी एल घेतला इथे. त्याने काय सिंपल सांगितलं बघा. द प्रेझेन्स ऑफ लाईट म्हणजे इथं आपण Ycmou. ओके, बट ऑर्थो अँड पॅराक्लोरोटोलून इन द प्रेझेन्स ऑफ आयर्न और आयोडीन ॲट अ बॉइलिंग टेम्परेचर द डिफरंट प्रोडक्ट फॉर्म द सेम रिॲक्टन. ओके, म्हणजे सेम रिॲक्टन आहे हा. ओके, मग यांच्यापासून आपल्याला वेगवेगळे प्रोडक्ट भेटू शकतात. येस, अंडर द डिफरंट कंडिशन इंडिकेट दॅट डिफरंट मेकॅनिझम. त्यांचा मेकॅनिझम जो असेल काय असेल तो वेगवेगळा असेल. काय असेल तो? त्याचा मेकॅनिझम वेगवेगळा राहू शकतो. काय सांगितलं बघा. येस, इन फॅक्ट द फॉर्मर फॉलोज फ्री रॅडिकल पाथवे अँड लेटर अँड आयनिक मेकॅनिझम. ओके, आयनिक फ्री रॅडिकल मेकॅनिझम आणि आयनिक मेकॅनिझम हे दोघे इथं दिलेले आहेत. ओके, इथं व्यवस्थित वाचून जर केलं ना काय एवढं टफ नाही आहे. पुढचा पॉईंट काय दिला बघा. डिटर्मिनेशन ऑफ अ प्रेझेन्स ऑफ इंटरमिजिएट. इंटरमिजिएट आहे की नाही हे याला कसं डिटरमाइन करतं. ओके, आता इंटरमिजिएट काय म्हणजे आपण बोललोय ना की समजा आता ए प्लस बी हे रिॲक्टन आहे. या रिॲक्टनचं कन्व्हर्जन या पद्धतीने झालं ए सी मध्ये, नंतर मग त्याचं कन्व्हर्जन झालं ए बी सी मध्ये. ही जी मधली स्टेप आलेली आहे आपल्यावाली, या मधली स्टेपला आपण काय बोलणार? इंटरमिजिएट. त्या स्टेपला काय? ओके, आता आपल्याला काय करायचं आहे? वी हॅव टू डिटरमाइन इफ द इंटरमिजिएट्स आर प्रेझेंट ऑर नॉट. ओके, सो इथं काय सांगितलं बघा. वन ऑर मोर इंटरमिजिएट मे बी फॉर्म इन अ कॉम्प्लेक्स रिएक्शन. ओके, म्हणजे अशा पद्धतीच्या ज्या रिॲक्शन असतात त्याला आपण कॉम्प्लेक्स रिॲक्शन बोलतो. ही रिॲक्शन मी दिली, या रिॲक्शनला आपण काय बोलतो? कॉम्प्लेक्स रिॲक्शन. ओके, ते may often be detected by a physical method of transient. ओके, एक्स्ट्रा फाइंड आउट करू शकतो. फिजिकल मेथड ऑफ ट्रान्झिएंटने पण त्याला आपण काय करू शकतो? डिटरमाइन करू शकतो, डिटेक्ट करू शकतो. ओके, अँड आयसोलेटेड इफ रिझनेबली स्टेबल. ओके, जर स्टेबल असेल तर त्यांना आपण आयसोलेट पण करू शकतो. सम टाइप इंटरमिजिएट मे बी ट्रॅप बाय अ केमिकल रिॲक्शन विथ अँड ॲडेड कंपाऊंड अँड द कंपाऊंड इज नोन ॲज अ ट्रॅपिंग एजंट. ओके, म्हणजे त्याने बघा ट्रॅपिंग एजंट काय असतं. सो इथं काय सांगितलं? सम टाइम इंटरमिजिएट कॅन बी ट्रॅप्ड. इंटरमिजिएट ट्रॅप होतो एखाद्या केमिकल रिॲक्शनमध्ये विथ अँड ॲडेड कंपाऊंड. मग जो ॲडेड कंपाऊंड असतो त्या ॲडेड कंपाऊंडला आपण काय बोलणार? त्याला ट्रॅपिंग एजंट. काय बोलणार? ट्रॅपिंग एजंट. माहिती ना ट्रॅप करणं. ट्रॅप करण्याचा अर्थ काय होतो सांगा बरं? ट्रॅप करणं म्हणजे काय? बोला, ट्रॅप म्हणजे काय? यस, आवाज येतो माझा प्रॉपरली? यस, काय बोलू शकतो आपण? ट्रॅप म्हणजे काय? व्हॉट इज मिनिंग ऑफ ट्रॅक? ट्रॅप करतो बघा एखाद्याला, ट्रॅप करतो आपण. बाबा त्याला इकडं इकडं आहे तो शोध लावतोय त्याला, माहिती आहे? येस, सिंपल आहे. ट्रॅप त्याला करू शकतो आपण इकडनं. पुढे बघा काय सांगितलंय. येस, ट्रॅप ट्रॅप म्हणजे कसं आपण त्याला सापडवतो बघा ना. एक प्रकारचा आपण त्याला बोलू शकतो की एक फिल्डिंग लावतो आणि फिल्डिंग करून त्याला ट्रॅप करतो. एक प्रकारचा आपण बोलू शकतो की सापळा रचतो. ओके, येस, मग इथं तो ट्रॅपिंग एजंट आपण त्याला बोलू शकतो. येस, इंडिकेट method may also suggest an intermediate. An example, converting often suspected intermediate into the normal product under the condition of the reaction. Kinetic studies is some cases indicate the formation of an intermediate. ओके, जे काय इंटरमिजिएट फॉर्मेशन आहे ते कायनेटिक स्टडीज आपल्याला देऊ शकतात. हेच इथे दिलं बघा. कायनेटिक स्टडीज इन द सम केसेस इंडिकेट द फॉर्मेशन ऑफ एन इंटर. ते आपल्याला सांगू शकतात की इथं इंटरमिजिएट आहेत कायनेटिक स्टडीवर. ओके, पुढे काय सांगितलं बघा. एक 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 पॉईंट समजून घ्या. आयसोलेशन. आयसोलेशन एक सांगितलंय.
आयसोलेशन काय असतं बघा, ऑकेजनली इट इज पॉसिबल टू आयसोलेट इंटरमिजिएट बाय स्टॉपिंग द रिॲक्शन बिफोर इट इज कम्प्लिटेड. म्हणजे काय झाले बघा, ही रिॲक्शनचा एक्झाम्पल आपण घेतलं होतं प्लस बी, ओके, याची रिॲक्शनचा इंटरमिजिएट आपण घेतला होता ए बी, ओके, आणि मग नंतर आपल्याला काय भेटलं होतं प्रोडक्ट ए बी प्लस सी भेट. ओके, मग आता इथं काय करायचं, स्टॉपिंग द रिॲक्शन बिफोर इट कम्प्लिटेड. मग कधी आपल्याला स्टॉप करायची रिॲक्शनला, तर रिॲक्शनला आपल्याला या स्टेजला स्टॉप. ओके, मग तेव्हा याला काय करू शकतो आपण, त्याला इथं स्टॉप केल्यानंतर काय भेटेल आपल्याला, त्याला आयसोलेशनची रिॲक्शन म्हणून काय झालं, आयसोलेट केलं असं बोलू शकतो. ओके, ऑकेजनरी इट इज पॉसिबल टू आयसोलेट इंटरमिजिएट, इंटरमिजिएटला आयसोलेट केलं असं आपण बोलू शकतो बाय स्टॉपिंग द रिॲक्शन बिफोर इट इज कम्प्लिटेड और बाय युझिंग माइल्ड कंडिशन. ओके, किंवा एक माइल्ड कंडिशन यूज करून आपण त्याला काय करू शकतो, स्टॉप करू शकतो. ओके, पुढे काय सांगितलं बघा, आयसोलेशन ऑफ द 3 इंटरमिजिएट एन ब्रोमामाइड बघा 1, इट्स अनायन 2 अँड आयसोसायनेट 3. म्हणजे बघा 1 2 3 काय मी तुम्हाला सांगितलंय, बघा हा काय दिलाय 1 दिलाय, इथं 2 दिलाय, इथं 3 दिलाय. ओके, मग 1 नंबरला यांनी काय दिलंय, एन काय नाव सांगितलं बघा, एन ब्रोमामाइड, एन ब्रोमामाइड, हा एन ब्रोमामाइड आहे. दुसरा जो दिलाय तो इट्स अनायन आहे. ओके, त्याचा काय अनायन आहे बघा, इथं अनायन म्हणजे काय, तर निगेटिव्ह साईन. ओके, आणि जो तिसरा आहे तो काय दिलाय, आयसोसायनाइड, काय दिला आयसो साय, तर हे आयसोसायनाइड, असे 3 हे आपल्याला इथं कंडिशन्स दिलेले आहेत आयसोलेशनच्या. ओके, सो काय सांगितलं बघा, आयसोलेशन ऑफ अ 3 इंटरमिजिएट एन ब्रोमामाइड 1, इट्स अनायन 2 अँड आयसोसायनाइड 3 ड्युरिंग द फॉर्मेशन ऑफ अ प्रायमरी अमाइन फ्रॉम द अमाइड. ओके, अमाइडपासनं अमाइन कन्वर्ट करायचं आहे बाय द वेल नोन हॉपमन रिअरेंजमेंट इज वन ऑफ द फ्यू सच केसेस दिस कॅन बी रेडीली कन्वर्टेड इन टू द प्रायमरी अमाइड. ओके, म्हणजे अमाइड जो आहे त्या अमाइडचं कन्व्हर्जन आपण कशामध्ये केलं, अमाइड जो होता त्या अमाइडला कन्वर्ट केलं आपण अमाइनमध्ये. मग अमाइड काय, हा इथं दिला बघा अमाइड, आर सी डबल बॉन्ड ओ NH2, हा अमाइड आहे, त्याचं कन्व्हर्जन आपण कशामध्ये केलं, हे अमाइनमध्ये केलं. ओके, हा जो कार्बोनिल ग्रुप होता त्याला काढून टाकला. ओके, मग इथं काय दिलं बघा, NaOBr और Br2NOH यांच्यासोबत ही रिॲक्शन झाली. ही रिॲक्शन झाल्यानंतर इथून जो सी डबल बॉन्ड ओ ग्रुप होता तो बाहेर पडला आणि इथं आपल्याला काय भेटला, RNH2, दॅट इज अमाइन भेटला अमाइन. ओके, हा प्रायमरी अमाइन आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, आता बघा अमाइनचे पण 3 टाईप असतात. ओके, हा प्रायमरी अमाइन आहे. तेच म्हणजे इथं सिम्पल जो एचची संख्या इथं कमी होत जाते. सेकंडरी अमाइनमध्ये कसं असणार आहे, असं असणार आहे, एक एन आहे आणि त्याला दुसरा परत एक आर ग्रुप जॉईंट आहे, आता सेकंडरी अमाइन बोलणार. आणि टर्शरी अमाइनमध्ये काय असणार आहे, सिम्पल सॉरी इथं एक एच असणार आहे. ओके, आणि टर्शरीमध्ये काय बोलणार तुम्ही, हा तिसरा पण एच निघून जाईल आणि एन आर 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 हे 3 काय राहिले आपले, अल्किल ग्रुप बाकी राहिले. ओके, मग याला बोलणार आपण टर्शरी अमाइन. या टर्शरी अमाइन, हा सेकंडरी अमाइन, आणि हा झाला आपला प्रायमरी अमाइन. अमाइन म्हणजे काय, आर ग्रुप आणि त्याला NH2 ग्रुप जॉईंट असेल त्याला आपण काय बोलणार, अमाइन. तर आपण अमाइन. ते मग इथं दिले बघा. येस, पुढचं वाला काय दिले बघा, पुढचं वाला काय दिले, सी, हा अनायन दिलाय RC डबल बॉन्ड ओ NBr. येस, मग इथं पण तुमचं आपलं काय बनला, अमाइन बनला. ओके, आणि तिसऱ्या याच्यात काय दिलं, आयसोसायनाइड RNC डबल बॉन्ड ओ, RN डबल बॉन्ड C डबल बॉन्ड O. इथं पण सेम वे दिलं बघा, HOH पाण्यासोबत त्याची रिएक्शन झाली. ओके, आणि सेम इथं काय भेटलं आपल्याला, प्रायमरी अमाइन भेटलं. येस, मग या 3 केसमध्ये आपल्याला काय भेटलं आहे, प्रायमरी अमाइन भेटलं. ओके, सो बघा, thus any proposed mechanism for this rearrangement must account for the formation of all these intermediate. ओके, दुसरं काय सांगितलं बघा, बायमोलिक्युलर ॲरोमॅटिक न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूट. ओके, हे पहिला पॉईंट जो होता आपल्याला आयसोलेशनचा तो इथं कंप्लीट झाला. ओके, पहिला जो पॉईंट होता आयसोलेशन. ओके, आयसोलेशनमध्ये पण आयसोलेशन ऑफ 3 इंटरमिजिएट हा पहिला पॉईंट इथं कंप्लीट झाला. ओके, आता त्यालाच धरून दुसरा पॉईंट इथे यांनी दिला आहे, बायमॉलिक्युलर ॲरोमॅटिक न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन टेक्स प्लेस बाय द फॉर्मेशन ऑफ, काय दिले बघा इथं, येस काय सांगितलं इथं, सायक्लोहेक्झाडाईन
light anion, also known as a Messer-Hammer complex or a sigma complex. ओके, आता बघा सायक्लोहेक्साडायइनाइलाइट. ओके, काय दिलंय बघा, तर हा या पद्धतीनं आहे. येस, cyclohexadienylite anion, also known as a Messer-Hammer complex or a sigma complex मध्ये आपण बोलू शकतो. ओके, पुढे काय सांगितलं बघा, इथं आलो बघा. इन मेनी केसेस सॉल्ट of the postulated intermediate have been isolated from the reaction. Okay, a typical example is a salt 1. Okay, salt 1 इथे दिलंय बघा, हा बघा, हा वाला इथे, हा सॉल्ट 1 दिलेला. ओके, तर काय सांगितलं बघा, सॉल्ट म्हणजे काय असतं माहिती आहे ना तुम्हाला. सॉल्ट म्हणजे काय, निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोघे एकत्र असतात, त्याला आपण सॉल्ट बोलतो. ओके, काय सांगितलं बघा इथं, typical example of salt 1 which is formed either by the action of potassium ethoxide on 2,4,6 trinitroanisole or potassium methoxide on trinitrophenol. ओके, इथं दिलंय बघा, ते बघा, तर काय रिॲक्शन दिली, एक्स प्लस एन यू मायनस, स्लो रिॲक्शन झाली. म्हणजे इथं बघा काय झालं, इंटरमिजिएट कॉम्प्लेक्स. या इंटरमिजिएट कॉम्प्लेक्समध्ये काय झालं, एक्स पण आहे आणि एन यू न्यूक्लिओफाईल पण तिथे ॲड झाला. हा निगेटिव्ह चार्ज इथं साईडला, तर फास्ट रिॲक्शन झाली. एन यू जो आहे इथं आला आणि एक जो आहे तो बाहेर पडला, एक जो आहे तो बाहेर पडला. ओके, दुसऱ्या रिॲक्शनमध्ये हे दिलेलं आपल्याला बघा, पी मध्ये, पी वाली रिॲक्शन काय दिली होती, येस, बायोमॉलिक्युलर ॲरोमॅटिक न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. त्याच्यामध्ये काय केलं होतं, सायक्लोहेक्झा डायइनालाइट अनायन होता, घेतला होता. ओके, इथं सांगितलं, इन मेनी केसेस सॉल्ट ऑफ द पॉस्ट्युलेटेड इंटरमिजिएट हॅव बीन आयसोलेटेड फ्रॉम द रिॲक्शन. अ टिपिकल एक्झाम्पल ऑफ सॉल्ट. ओके, म्हणजे टिपिकल एक्झाम्पल सॉल्ट, हा त्यांनी एक्झाम्पल घेतला, हा आहे 2,4,3. काय दिलं इथं, हा दिलाय आपला 2,4,6 ट्राय नायट्रो निसॉल. ओके, ट्रायनायट्रोनिसॉल, हे बघा, हे सॉल्ट इथं H5O- आणि के प्लस, पॉझिटिव्ह निगेटिव्ह एकत्र, याला बोलणार आपण सॉल्ट. काय बोलणार आपण याला, सॉल्ट बोलणार. तुम्ही याचं नाव काय दिलं होतं, पोटॅशियम इथॉक्साईड. याला काय नाव दिलं, पोटॅशियम इथॉक्साईड. याचं नाव काय सांगितलं आपल्याला, पोटॅशियम इथॉक्साईड. याची रिॲक्शन झाली, काय झालं बघा इथं, जेवढं पण इथं OCH3 ग्रुप होता बघा, इथं एक OCH3 ग्रुप होता, तर काय झालं, तर एक OC2H5 ग्रुप लागला, इथं एक OCH3 ग्रुप लागला. ओके, आणि इथं जो होता NO2 आहे तसाच राहिला. हे जे आहे ते आपल्या रेझोनन्सचं साईन आहे. ओके, यस, आणि याची रिॲक्शन झाली डायरेक्टली कशा बघा, हेच इकडनं एक रिॲक्शन दिली, O C2H5 NO2 CH3O- K प्लस ॲट 78 -78 डिग्री, -70. ओके, इथं आपल्याला भेटलं काय, ऑफ पोटॅशियम मेथॉक्साईड ऑर ट्रायनायट्रोफेनिऑल. ओके, तिसरं काय सांगितलं, बायोमॉलिक्युलर ॲरोमॅटिक इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन टेक्स प्लेस वाया द फॉर्मेशन ऑफ बेन्झिनियम आयन, त्याला बोलणार सिग्मा कॉम्प्लेक्स. ते आता बघा इथं लक्षात काय ठेवायचं, मी जेवढं राईटअप केलेलं आहे सर्व क्लीन करून घेतो, तर समजायला पण इझी जाईल. काय सांगितलं बोला, फ्यू स्टेबल सिग्मा कॉम्प्लेक्सेस सच ॲज अ सेकंड अँड थर्ड. आता सेकंड अँड थर्ड कुठे दिलाय बघा आपल्याला, त्यांनी लिहिलाय अ स्टेबल सिग्मा कॉम्प्लेक्सेस such as a second and third have been isolated from the reaction mixture and also prepared in the form of the salt. ओके, आता इथं थर्ड आणि फोर्थ कुठे दिलाय, सेकंड आणि थर्ड बघा, हा बघा, हा सेकंड वाला इथं दिलाय वाला आहे, आणि पुढे थर्ड वाला दिला. ओके, पुढं 2 पेज
दिसते सर्वांना? दिसते सर्वांना प्रॉपरली? का पहिलाच व्ह्यू चांगला होता, मला सांगा तसा, का सजेस्ट करा. कारण की कसं आहे, इथं रिॲक्शन वरती पण दिल्या थोड्या, तर आपल्याला ते बघणं गरजेचं आहे. ओके, आता इथं काय सांगितलं बघा, अ फ्यू टेबल सिग्मा कॉम्प्लेक्सेस सज ॲज अ सेकंड अँड थर्ड. मग सेकंड अँड थर्ड हे बघा इथं दिले, सेकंडवाला हा आहे आणि थर्डवाला हा दिलेला आहे. ओके, हाव बीन आयसोलेटेड फ्रॉम द रिॲक्शन मिक्सचर अँड ऑल्सो प्रिपेअर इन द फॉर्म ऑफ सॉल्ट. तर मग इथं दिले बघा, एक बेन्झिन रिंग प्लस ई इलेक्ट्रोफाईल बेन्झिनियम सिग्मा कॉम्प्लेक्स. काय दिला आहे? बेन्झिनियम आयन. इथं हा शब्द जो दिला ना, तो काय? बेन्झिनियम आयन आहे. ओके, लक्षात घ्या, बेन्झिनियम आयन. हा जो दिलेला आहे आपल्याला, हा काय आहे? सेम आयन. कोणता? हा वाला. किंवा त्यानंतर काय होईल बघा, हा जो ई आहे तो इथे ॲड होईल आणि इकडे एक हायड्रोजन आपल्या साईडला पडेल. तिसरं काय सांगितलं? डिटेक्शन ऑफ इंटरमिजिएट. डिटेक्शन ऑफ इंटरमिजिएट मध्ये काय सांगितलं? अनस्टेबल रिएक्शन इंटरमिजिएट कॅन नॉट बी आयसोलेटेड बट कॅन बी ऑप्टन डिटेक्टेड बाय स्पेक्ट्रोस्कॉपिक मेथड. अशा मदतीने, स्पेक्ट्राच्या मदतीने आपण त्याला फाइंड आउट करू शकतो. ओके, फॉर एक्झाम्पल कार्बोकॅटायन अँड कार्बॅनियन आर डिटेक्टेड बाय. कार्बोकॅटायन आणि कार्बॅनियन आपण याला डिटेक्ट करू शकतो. डिटेक्टेड बाय NMR दिलेला आहे. NMR न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स. NMR म्हणजे काय? न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स. ओके, NO2+ इज डिटेक्टेड बाय रमन स्पेक्ट्रोस्कॉपी. त्यामधून आपण डिटेक्ट करू शकतो त्याला रमन स्पेक्ट्रोस्कॉपी. येस, माहिती आहे ना रमन स्पेक्ट्रोस्कॉपी काय आहे ती? तुम्ही TY मध्ये अभ्यास केला असेल याचा, रमन स्पेक्ट्रोस्कॉपी. ते ॲक्च्युली ही स्कॅटर जे होतात ना, स्कॅटर बीमची, हां, स्कॅटर बीमची आपल्याला काय देतं? स्पेक्ट्रोस्कॉपीची स्टडी देतं. ओके, बाकी जे काय आहे ते स्कॅटरचं स्टडी नाही करू शकत, फक्त रमन स्पेक्ट्रोस्कॉपी जे स्कॅटर आयन असतात ना त्यांचं स्टडी करू शकते. ओके, येस, वेअर द फ्री रॅडिकल अँड कार्बिन्स आर डिटेक्टेड बाय CIDNP. आता बघा एक नवीन आहे, CIDNP. त्याचं नाव काय? तर बघा, केमिकली इंड्यूस डायनामिक पोलरायझेशन विच इज अन NMR टेक्निक. ओके, मग CIDNP जी काय आहे, एक केमिकली इंड्यूस डायनामिक पोलरायझेशन. ओके, केमिकली इंड्यूस डायनामिक पोलरायझेशन बघा, CIDNP, केमिकली इंड्यूस, DN फॉर डायनामिक पोलरायझेशन. ओके, विच इज अन NMR टेक्निक अँड बाय द ESR म्हणजे तिथले इलेक्ट्रॉन रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कॉपी विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ EPR, इलेक्ट्रॉन पॅरामॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कॉपी. EPR पण त्याला आपण इलेक्ट्रॉन पॅरामॅग्नेटिक पॅरामॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी. ओके, EPRचा बोलणार ना, EPR. तर इथं एवढं दिलेलं आहे आपल्याला. हा पॉईंट जो आपण शेवटचा बघितला, शेवटच्या पॉईंटमध्ये आपल्याला काय सांगितलं की काही आपण स्पेक्ट्रोस्कॉपिक टेक्निक्स यूज करून पण फाइंड आउट करू शकतो की इंटरमिजिएट बनला आहे की नाही. ते मग त्या स्पेक्ट्रोस्कॉपिक टेक्निकची इथं थोड्यात माहिती दिली. इथे NMR पण सांगितलं आहे, रमन स्पेक्ट्रोस्कोपी सांगितलं आहे, त्यानंतर CIDNP सांगितलं आहे, जे आपण पहिल्यांदा ऐकलं आहे, दॅट इज अ केमिकली इंडोस डायनामिक पोलरायझेशन. ओके, नंतर ESRचा पण इथं वापर झाला आहे, इलेक्ट्रॉन स्पिन रेझोनन्स. ओके, आणि EPRचा पण, ओके, विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ EPR, इलेक्ट्रॉन पॅरामॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी. तर या स्पेक्ट्रोस्कॉपिकच्या मदतीने पण आपण त्याला आयसोलेट करू शकतो. ओके, पुढचं काय दिलं बघूया आपण. पुढे काय सांगितलं बघा, ट्रॅपिंग ऑफ रिॲक्शन इंटरमिजिएट. आता रिॲक्शन इंटरमिजिएटला आपल्याला ट्रॅप करायचं आहे, जाळ्यामध्ये अडकवायचं. बघ कसं काय इथं दिलंय, ट्रॅप त्याला करणार कसं ते. सम टाइम अँड इंटरमिजिएट मे बी डिटेक्टेड although it cannot be isolated by adding a trapping region of the reaction mixture. Okay, the trapping region is added so that will be combined with the intermediate to form a easily identifiable product
दॅट कॅन नॉट बी अकाउंटेड फॉर अदरवाईज. ओके, म्हणजे त्यांनी काय सांगितलं की जर याला ट्रॅप करता येत नसेल तर आपण काय करणार, ट्रॅपिंग रिएजंट त्यामध्ये ॲड करणार. आम्ही तो ट्रॅपिंग रिएजंट पण त्याला ट्रॅक करू शकत नसेल तर इथं काय सांगितलं, विथ अन इझिली आयडेंटिफायबल प्रोडक्ट. ओके, जरी त्याला त्यांनी ट्रॅप नाही केलं तरी तो इंटरमिजिएट जो आहे तो काय बनणार आहे, इझिली आयडेंटिफायडेबल प्रोडक्ट बनणार आहे, म्हणजे आपण आयडेंटिफाय करू शकतो. दॅट कॅन नॉट बी अकाउंटेड अदरवाईज. म्हणजे अदरवाईजचा अर्थ काय होतोय, विदाऊट ट्रॅपिंग रिजनचा तो आपल्याला सापडला नसता. ओके, त्यामुळे तर ट्रॅपिंग रिजन फार महत्त्वाचं. फॉर एक्झाम्पल यांनी दिले बघा, ट्रॅपिंग ऑफ कार्बोकॅटायन. हे कार्बोकॅटायनचं ट्रॅपिंग दिले बघा. न्यूक्लियोफाइल आर कॉमनली एम्प्लॉयड टू ट्रॅप द कार्बोकॅटायन. डायरेक्ट एव्हिडंट फॉर द intermediacy of a carbocation in the addition of a halogen to alkenes is provided by the observation that when the reaction is carried out in the presence of other nucleophile, a mixture of product is obtained. ओके, म्हणजे मिक्सचर ऑफ प्रोडक्ट काय इथलं आपल्याला भेटणार आहे. ओके, यस. मग इथं काय सांगितलं तर ट्रॅपिंग ऑफ कार्बोकॅटायन दिलेलं. ओके, आणि पुढे काय सांगितलंय, ट्रॅपिंग ऑफ अ फ्री रॅडिकल. फ्री रॅडिकलचा ट्रॅप तुम्ही कसं करणार तर दिले बघा, ट्रान्सियंट अल्किल फ्री रॅडिकल आर ट्रॅप बाय नायट्रोसो कंपाऊंड. नायट्रोसो कंपाऊंडच्या मदतीने आपण त्याला ट्रॅप करू शकतो. म्हणजे त्याने एक एक्झाम्पल दिले बघा, दिले एक्झाम्पल C6H5CH11CH2 प्लस Br. ओके, याची रिॲक्शन दिलेली, इथं Br मायनस दिलेला आहे. ओके, मग Br मायनस दिला आहे तर काय होईल बघा, इथं डबल बॉन्ड आहे तो ब्रेक झाला आणि एक Br जो आहे तो या इथं येऊन बसला आणि एक जो Br होता यातला तो त्याने इकडं हा डबल बॉन्डमधला एक एच घेला आणि तो साईडला झाला एच बी आर म्हणून, एच बी आर म्हणून साईडला निघून गेला. ओके, सो वी गेट द प्रोडक्ट C6H5 CHBr. ओके, सेम जर रिॲक्शन आपण केली OH मायनस सोबत. ओके, सेम जर रिॲक्शन आपण केली OH मायनस सोबत तर काय होईल सांगा बरं. सेम इथं काय सांगितलं बघा, हा इकडं जो Br लागला होता तो Br निघून, म्हणजे आता बघा याची रिॲक्शन ब्रोमीन सोबत झाली तर काय पॉसिबिलिटी ती इथं दिली. आता सेम याची रिॲक्शन, कोणाची रिॲक्शन, हा जो रिॲक्टंट आहे आपला सेम इथे दिल्या बघा ॲरो, हा हा समजा हा रिॲक्टंट. ओके, याची रिॲक्शन जर ह्या OH सोबत झाली, OH मायनस सोबत, सिंपल हा जो प्लस जो साईन होता त्या प्लसच्या ठिकाणी हा OH मायनस जाईल. ओके, आणि मग काय भेटेल बघा, C6H5CHOH. ओके, हा OH जो आहे तो इथे येऊन बसला. ओके, आणि या पद्धतीनं प्रोडक्ट भेटेल आपल्याला. पुढे Br आहे तसाच, सेम CNच्या ठिकाणी पण झालं. ओके, आणि सेम ONO2च्या ठिकाणी पण झालं. म्हणजे एक जर मेकॅनिझम ती रिॲक्शन त्या पर्टिक्युलर रिॲक्शनमध्ये भेटतोय तर मग सेम तेच आहे बघा. करेक्शन काय, चेंज काय होतोय, फक्त हा जो हा जो आयन आहे तो चेंज होतो, तर पण हा आला त्या पद्धतीने, बाकी आहे तसंच आहे, काही चेंज नाही. पुढे काय सांगितलं, नायट्रोस कंपाऊंड रिॲक्ट विथ अ अल्किल फ्री रॅडिकल टू फॉर्म अ लॉंग लिव्ह नायट्रॉक्साइड्स. ओके, ते काय बनवणार, नायट्रॉक्साइड बनवणार. दिस नायट्रॉक्साइड आर स्टेबल. आणि जे नायट्रॉक्साइड असणार ते कसे असणार आहे, स्टेबल असणार. दिस नायट्रॉक्साइड आर स्टेबल. कसे ते स्टेबल आहे. तो इथं आपण लिहिणार आर फ्री रॅडिकल, हा जो दिला ना आपला आर, हा आपला फ्री रॅडिकल प्लस R-NO. या दोघांची रिॲक्शन झाली. इथं काय झालं बघा, आर हा जो फ्री रॅडिकलचा साईन होता हा इकडनं शिफ्ट झाला ऑक्सिजनच्या याच्यावर शिफ्ट झाला. आणि बाकी आहे तशीच रिॲक्शन आपल्याला भेटलेली आहे, R-NO-R'. Thus, isolation and identification of nitroxide confirm the formation of a R-free radical in a reaction mix. ओके, रिॲक्शन मिक्सरमध्ये जे आहे R- जो होता फ्री रॅडिकल होता त्याने काय केलं, कन्फर्म केलं. ओके, पुढे काय सांगितलं बघा, फॉर एक्झाम्पल C6H5CH2Cl. आता इथं काय दिलंय, हा इथं दिलाय बघा, H2ला फ्री रॅडिकल आहे ना. येस, याची रिॲक्शन Cl2 सोबत होणार. मग Cl2 सोबत झाल्यानंतर इन प्रेझेन्स ऑफ H2 जिथं असेल तिथं लाईट बोलतो आपण. काय बोलतो याला, H2 जिथं असेल त्याला आपण लाईटमध्ये, इन प्रेझेन्स ऑफ प्राईनमध्ये त्यांची रिॲक्शन झाली असं बोलतो. मग R-NO काय भेटलं आपल्याला बघा, C6H5CH2. हा इकडचा जो फ्री रॅडिकलचा साईन होता निघून गेला आणि इकडचा ऑक्सिजन जो होता त्याला जॉईन झाला. ओके, आणि पुढे आहे जसा R. येस, या पद्धतीने. आणि मग पुढे C6H5CH2Cl. या पद्धतीने आपल्याला रिॲक्शन भेटते.
येस. पुढे काय सांगितलं, फॉर्मेशन ऑफ अ प्रोडक्ट 1 इन द अबव रिएक्शन कन्फर्म दॅट द रिएक्शन इंटरमिजिएट ऑफ द रिएक्शन इज C6H5CH2 फ्री रॅडिकल. ओके, मग हा रिएक्शन काय इथं इंटरमिजिएट आहे. तर या पद्धतीने आपण त्याला फाइंड आउट करू शकतो, रिएक्शन इंटरमिजिएट. मग आता इथं काय सांगितलं बघा, पहिला पॉईंट आपण काय केला, ट्रॅपिंग ऑफ अ कार्बन आयन. ओके, पहिला काय बघितलं आपण, ट्रॅपिंग ऑफ अ कार्बोकॅटायन. दुसरा आपण बघितला ट्रॅपिंग ऑफ अ फ्री रॅडिकल. फ्री रॅडिकलला तुम्ही कशा पद्धतीने ट्रॅप करू शकतात. आणि तिसरा त्यांनी दिला आहे ट्रॅपिंग ऑफ अ कार्बिन ऑर बेन्झाईन. ओके, कार्बिन्स आणि बेन्झाईनमध्ये तुम्ही कशा पद्धतीने फाइंड आउट करू शकता, ते आता आपल्याला बघायचं. ओके, फक्त 2 मिनटं वेट करा. काय दिलं येतं बघा आता, ट्रॅपिंग ऑफ कार्बिन अँड बेन्झाईन्स. काय ते काढलं बघा, ट्रॅपिंग ऑफ द कार्बिन्स अँड बेन्झाईन्स. ओके, कार्बिन्स म्हणजे आता आपल्याला डबल बॉन्ड, बेन्झाईन्स म्हणजे ट्रिपल. ओके, आपण एक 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 द ट्रॅपिंग ऑफ अ रिजन फॉर अ कार्बिन्स इन अ अल्किन्स, द फॉर्मेशन ऑफ अ सायक्लोप्रोपेन्स बाय द 1,2 addition of a carbon to alkane is probably the most characteristic reaction of a carbon in. म्हणजे कार्बन इंटरमिजिएटची कॅरेक्टरिस्टिक रिएक्शन काय दिली, ॲडिशन ऑफ 1,2 addition ऑफ कार्बन टू द अल्किन्स. ओके, पुढे रिएक्शन दिलेत बघा, दिस रिएक्शन इज यूज फॉर द ट्रॅपिंग ऑफ कार्बिन. Thus, the formation of a cyclopropane derivative with alkene in the reaction confirm that intermediate of the reaction is a carbon. काय करणार, ते कन्फर्म करणार की जे इंटरमिजिएट आपल्याला दिलं होतं ते काय होतं, कार्बिन होतं. वन ऑफ द मोस्ट कॉमन एक्झाम्पल इन विच प्रोडक्ट फॉर्मेशन टेक प्लेस बाय फॉर्मेशन ऑफ अ कार्बिन ॲज द रिएक्शन इंटरमिजिएट इन रिमर ट्रिमर. पण रिमर ट्रिमर रिॲक्शन आहे, त्यामध्ये जो इंटरमिजिएट आपल्याला भेटतो तर याला बोलू शकतो तो आपल्याला काय, कार्बिन आहे. काय तो इंटरमिजिएट कार्बिन आहे. यस, काय सांगितलं येतं बघा, अ बेन्झाईन इंटरमिजिएट इज अ ट्रॅप ॲज अ अँथ्रासिन ॲडक्ट ट्रायप्टिसिन. ओके, काय दिले बघा इथं, ट्रायप्टिसिन दिलं इथं. रिएक्शन इथं दिलं बघा या पद्धतीत. बघा आता ही रिॲक्शन दिलेली इथं आपल्याला, OH म्हणजे हा सिंपल फिनॉल घेतलाय, फिनॉलची रिॲक्शन झाली CH3 अल्कोहोलिक KOH सोबत. ओके, इथं आपल्याला काय भेटला, फॉर्मल्डिहाइड भेटला. ओके, हा कुठला आहे आपला, बेन्झाल्डिहाइड. नाही ना, OH ग्रुप पण जॉईन आहे ना, OH ग्रुप पण जॉईन आहे. बेन्झाल्डिहाइड जर तुम्ही बोलाल तर फक्त बेन्झिल त्याला CHO ग्रुप आहे. आता आपल्याला या पद्धतीने प्रोडक्ट भेटला बघा, हा CH3 आहे त्याला जॉईन OH म्हणजे 1 2 बोलू शकतो आपण. पॉसिबिलिटी काय दिली आहे बघा इथं, याची रिएक्शन झाली CH3Cl अल्कोहोलिक KOH सोबत आपल्याला या पद्धतीने प्रोडक्ट भेटेल, अल्डिहाइड भेटेल. आणि सेम वे इथं याची रिएक्शन झाली CH3 अल्कोहोलिक KOH सोबत. ओके, तर आपल्याला या पद्धतीने प्रोडक्ट भेटेल, एक बेन्झिन रिंग. त्यानंतर हे बघा, हे 3 हे इथं ClCl. ओके, याला बोलणार आपण सायक्लोप्रोपिन डेरिव्हेटिव्ह. काय बोलणार याला आपण, सायक्लोप्रोपिन डेरिव्हेटिव्ह. काय आहे आपल्याला, सायक्लोप्रोपिन डेरिव्हेटिव्ह. सायक्लोप्रोपिन डेरिव्हेटिव्ह. देन पुढे काय दिलंय,
बघा ही रिॲक्शन दिलेली आहे आपल्याला, सी डबल बॉन्ड ओ मायनस N2 प्लस H2 CO2 N2 काय दिले येतं बघा. ही आपल्याला या पद्धतीने एक रॅडिकल भेटेल. ओके, आणि याची रिॲक्शन झाली आपला हा अँथ्रासिन सोबत. ओके, अँथ्रासिन जो असताना बेन्झिन त्याला आपण अँथ्रासिन बोलतो. या अँथ्रासिन सोबत त्याची रिॲक्शन झाली आणि इथं आपल्याला काय भेटला, ट्रायसिन भेटला. ओके, म्हणजे बघा 1 2 3 रिंग आहेत तिथं एकत्र आलेल्या बेन्झिन रिंग, आणि त्यापासून त्यांना काय बोलणार आहे ना, ट्रायसिन, TRI ट्राय TYPY TY. ओके, ट्रायप टी, त्या पद्धतीने प्रोडक्ट आपल्याला भेटणार. येस, आता इथं आपण जो आतापर्यंत बघितलेला पार्ट आहे ना, त्यावर काही प्रॉब्लेम आलेले असतील तर ते इथं आपल्याला बघायचं. ते काय सांगितलं बघा इथं, why the addition of HCl of the following olefin take place in the opposite manner as predicted by Markovnikov's rule, that is a hydrogen atom of HX add to that of a carbon atom which has the greatest number of hydrogen. ओके, सांगितलं काय त्यांनी, ग्रेटेस्ट नंबर ऑफ हायड्रोजन जिथं आहे त्याला मार्कोव्हिनिकॉफ रूल आपण. येस, काय सांगितलं बघा इथं, तो इथं दिले CH2 डबल बॉन्ड CH CO2 ET प्लस HCl. काय सांगितलं तर CH2Cl, हा Cl जो आहे तो इथं जाऊन ॲड झाला, आणि इथं CH2 हा H इथं जॉईन झाला, देन CO2 E3. ओके, आन्सर काय दिले बघा, ऑफ द टू पॉसिबल इंटरमिजिएट 1 and 2 1 इज द लोअर एनर्जी दॅन द सेकंड. ओके, एकाची एनर्जी इथे काय कमी आहे सेकंडपेक्षा. इन सेकंड द पॉझिटिव्ह चार्ज इज ॲडजसेंट टू द स्ट्रॉंगली इलेक्ट्रॉन विथड्रॉविंग कार्बो इथॉक्झिक ग्रुप. ओके, कार्बो इथॉक्झिक ग्रुप सोबत तो आहे, त्यामुळे इथं काय भेटेल आपल्याला, काय सांगितलं, व्हाय द ॲडिशन ऑफ HCl टू द फॉलोविंग ऑलिफिन टेक प्लेस इन द अपोजिट मॅनर ॲज प्रेडिक्टेड बाय द मार्कोव्हिनिकॉफ रूलच्या अपोजिट मॅनरने ते काय झालं, ॲडिशन टेक प्लेस झाले. तर का झाले त्याचं कारण त्यांनी विचारले, तर त्यांनी उत्तर काय दिले बघा, ऑफ द टू पॉसिबल इंटरमिजिएट 1 and 2 1 याला 1 बोलणार आपण, त्याला 2 बोलणार समजा. ओके, काय सांगितलं, 1 is a lower energy than the second. In a second, the positive charge is adjacent to the strongly electron withdrawing carboethoxic group. ओके, त्यामुळे त्याला बोलणार ही पॉसिबिलिटी झाली. प्रेडिक्ट द प्रोडक्ट ऑफ फॉलोइंग रिॲक्शन. काय दिले, C6H5Cl डबल बॉन्ड CH2Br2. ओके, मग इथं काय होणार, हा एक जो आहे हायड्रोजन, जो डबल बॉन्ड म्हटला एक हायड्रोजन निघून जाईल आणि तिथं एक BR जॉईंट होईल आणि इथे एक HBr बाहेर निघेल. मग आपला प्रोडक्ट काय भेटेल आपल्याला, आपला प्रोडक्ट असा भेटेल बघा, C6H5. हा आपला CH आहे तसाच आहे, ते याच्यावरती BR जॉईंट होईल आणि इथं हा डबल बॉन्ड होता ना, तो डबल बॉन्डच्या ऐवजी इथं सिंगल बॉन्ड फॉर्म होईल. हे सिंगल बॉन्ड असेल इथं, आणि हा इथं CH, हे उरलेला हा H, हा आपला प्रोडक्ट C6H5CHBr CH2Br. या पद्धती LBr CH2Br इथं जॉईन, म्हणजे दोघं BR जे आहेत ते यामध्ये जॉईन झालेले आहेत. ओके, इन प्रेझेन्स ऑफ AlBr3. आता इथं यांनी दिलं बघा, हाऊ इज द फ्री रॅडिकल ट्रॅप. आता बघितलं आपण फ्री रॅडिकल ट्रॅप कसा होतो, सांगा बरं कसा होतो. तर आपण इथं बघितलेला, ट्रान्झिएंट अल्किन फ्री रॅडिकल आर ट्रॅप बाय नायट्रोसो कंपाऊंड. कशाने होतो, नायट्रोसो कंपाऊंडने तो ट्रॅप होतो. नायट्रोसो कंपाऊंड रिॲक्ट विथ द अल्किल फ्री रॅडिकल टू फॉर्म अ लॉंग लाईव्ह नायट्रोक्साईड. दिस नायट्रोक्साईड आर स्टेबल. इथे दिलं बघा, हे सर्व रिॲक्शन आपण बघितले आहेत ना वरती, R डॅश R फ्री रॅडिकल प्लस R डॅश NO रिॲक्शन झाली. ओके, हे सर्व रिॲक्शन आपण वरती बघितले आहेत बघा, सेम C6H5CH2 फ्री रॅडिकल प्लस Cl2 RNO. ओके, सेम इथं एक O रॅडिकल बनला आणि इथं हा दुसरा प्रोडक्ट, सर्व आपण वरती बघितले आहेत अगोदरच्या, म्हणजे याच लेक्चरमध्ये आपण सुरुवातीला बघितले. हेच ते रिव्हिजन इथं दिलेले त्यांनी बघा, हे पण दिलंय, हा विल यू कार्बाईन अँड बेन्झाईल इंटरमिजिएट ट्रॅप्ड. ओके, मग याचं पण त्यांनी दिलं होतं. ओके, मग इथे त्यांनी दिलं होतं बघा रिॲक्शन या पद्धतीनं. ओके, दिले बघा इथं काय, बेन्झाईल इंटरमिजिएट ट्रॅप ॲज अ अँट्रासिन ॲडक्ट. ओके, अँट्रासिन ॲडक्ट सोबत त्याचं आलं काय होईल, रिॲक्शन होईल आणि आपल्या काय मिळेल, काय बोललो होतो तो शब्द आपण, ट्राय
ट्रायप्टिसिन नावाचं आपल्याला एक जे आहे ते केमिकल त्या पद्धतीने बघ. म्हणजे या सर्व गोष्टी आपण जे वरती बघितल्या त्याचं हे रिव्हिजन होते. ओके, आता जो पुढचा पॉईंट दिलाय तो बघूया. आयसोटॉपिक लेबलिंग, आयसोटॉप इफेक्ट अँड क्रॉसओव्हर एक्सपेरिमेंट. ओके, आयसोटॉप म्हणजे काय माहिती आहे सर्वांना? माहिती आहे ना आयसोटॉप काय असतं? कार्बन कार्बन ज्याप्रमाणे कार्बन 6 पेज असतो, तसाच कार्बन 613 असतो. ओके, कार्बन 614 असणार. हे कार्बनचे आयसोटॉप झाले. हायड्रोजन आहे आपल्याला, हायड्रोजन 1 आहे, हायड्रोजन 1 आहे, हायड्रोजन 1 आहे. ओके, हा झाला आपला हायड्रोजन सिंपल. हा झाला ड्युटेरियम, आपण बोलतो टेरियम, आपण बोलतो ट्रिटियम बोलतो. ओके, यस. ज्याप्रमाणे आपला H2O असतो तसाच आपला D2O असतो ना. H2O म्हणजे काय आपल्याला वॉटर, D2O काय, D2O पण वॉटर आहे. याला आपण हेवी वॉटर बोलतो, हेवी वॉटर बोलतोय. ओके, आणि न्यूक्लिअर केमिस्ट्री म्हणजे तिथं पण न्यूक्लिअर पॉवर रिॲक्टर असतात, तर हे हेवी वॉटरचा वापर केला जातो. ओके, मग त्याला बोलणार आपण काय, आयसोटॉप. काय बोलणार, आयसोटॉप. ओके, आता पुढचा पॉईंट काय दिलाय, आयसोटॉप लेबलिंग अँड आयसोटॉप इफेक्ट क्रॉस ओव्हर एक्सपेरिमेंट. एक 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 पॉईंट ते बघूया. येस, मला सांगा माझा आवाज येतोय प्रॉपरली? तुम्हाला दिसतंय क्लिअरली मी जे काही शो करतोय ते? ओके, येस. चला, एकदम क्लिअर दिलेले, काय एवढा प्रॉब्लेम नाही. डायरेक्ट PDF आपण हे करतोय, शो करतोय, त्यामुळे टेन्शन नाही. येस, आता इथं सुरुवात करूया. बघा आयसोटॉपिक लेबलिंग काय असते अँड आयसोटॉपिक इफेक्ट काय. आयसोटॉप लेबलिंगमध्ये दिलं बघा, इन अ नॉन कायनेटिक स्टडीज स्टेबल आयसोटॉप ऑफ कार्बन, कार्बन 13, हायड्रोजनचं ड्युटेरियम घेणार, नायट्रोजनचं 15 घेणार, ऑक्सिजनचं 18 घेणार, आणि रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप ऑफ कार्बन, कार्बन 14. ओके, कार्बन 14 हा आपल्याला माहिती आहे रेडिओ ॲक्टिव्ह आयसोटॉप आहे. ओके, आणि याचाच उपयोग आपण एज डिटर्मिनेशनमध्ये करतो ना. एज डिटर्मिनेशनमध्ये ह्याचा उपयोग आपण करतो, कार्बन 14. ओके, येस. बघा, हायड्रोजन H3, सल्फर H35, आयोडीन I121, आयोडीन 131 अँड ब्रोमिन Br82. हे एवढे सर्व काय आपण आयसोटॉप्स वापरतो. हॅव बीन इंट्रोड्यूस इन द स्ट्रॅटेजिकल पोझिशन ऑफ अ रिॲक्टिंग मॉलिक्युल. इथं बघा आरामात, have been introduced in a strategical position of the reacting molecule to have an insight into the reaction mechanism by noting which part of the reactant from which part of the product. ओके, म्हणजे बघा ही सिंपल आपण काय करणार की एक लेबल, एक आपल्याला लेबल केलेला जो ॲटम आहे तो या रिॲक्शनमध्ये इंट्रोड्यूस करणार. ओके, आणि या रिॲक्शनमध्ये तो इंट्रोड्यूस केल्यानंतर आपल्याला माहिती पडेल की जी आपली रिॲक्शन होते ती कशा पद्धतीने होते. ओके, मग एक सिंपल याचं एक्झाम्पल घेऊया. बघा, याच्या ऐवजी एक सिंपल एक्झाम्पल घेऊया. फोटोसिंथेसिस माहिती आहे सर्वांना? काय होतं सांगा बरं, फोटोसिंथेसिस काय होतं? फोटोसिंथेसिस रिॲक्शनमध्ये काय होतं? CO2 प्लस H2. ओके, बघा आता बघा आपण सिंपल याला बोलू शकतो की इथं आपल्याला काय दिलेलं आहे. सिंपल आपण बोलू शकतो की जी पण फोटोसिंथेसिसची रिॲक्शन होते, फोटोसिंथेसिससाठी सर्वात पहिले गरजेचं काय ते मला सांगा. सर्वात पहिले आपल्याला सनलाईट पाहिजे, आपण बोलू सनलाईट. ओके, एक क्लोरोफिलला आपण घेतला. तसं आणखी काय, आणखी काय लागतं, वॉटर लागतं आणि कार्बन डायऑक्साईड. ओके, येस. आता याचा बाय प्रोडक्ट काय भेटतो, तर आपण सिंपल याचा बाय प्रोडक्ट बोलूया, ग्लुकोज भेटतो. ओके, आणि प्लस O2 भेटतो. काय भेटतो, O2 भेटतो, बरोबर ना. ऑक्सिजन भेटतो ना. यस, हा ऑक्सिजन आपल्याला कुठून भेटलाय माहिती आहे तुम्हाला. आता ऑक्सिजनची पॉसिबिलिटी काय आहे, वेदर इट इज कम फ्रॉम दिस CO2 मधनं आलाय का हा जो वॉटर आहे त्यामधनं आला. ओके, जर आपण याचा आयसोटॉपिक लेबलिंगच्या मदतीने स्टडी केला आणि स्टडी केल्यानंतर आपल्याला असं दिसून येतं की जो ऑक्सिजन आपल्याला भेटतोय ना झाडांपासून, तो ऑक्सिजन या पाण्यापासून. ओके, म्हणजे H2O मधला जो ऑक्सिजन आहे ना तो रिलीज होतो कशामध्ये, एन्व्हायरमेंटमध्ये ॲज अ ऑक्सिजन म्हणून. बरोबर, लक्षात आलं का?
तेच आता जास्त पुढे न जाता आपण बॅक टू अवर टॉपिक, हे फोटोसिंथेसिसचं एक आपण बघितलं. आता दुसरा जो टॉपिक आहे तो आपण चेक करूया बघा. त्याला क्लिअर करूया. काय सांगितले तर बघा, तर परत आपल्या या टिपिकल एक्झाम पोलवर येऊया आपण. काय सांगितले तर बघा, फॉर एक्झाम्पल बेस कॅटलाइज, काय सांगितलंय, बेस कॅटलाइज हायड्रोलिसिस ऑफ अ इस्टर may involve either an acyl oxygen bond fusion or an alkyl oxygen bond fusion. ओके, फ्युजन म्हणजे बॉन्ड तुटणं. ओके, असाईल ग्रुप जो असेल त्याला, किंवा अल्किल ग्रुपचा ऑक्सिजन, किंवा असाईल ग्रुप म्हणजे कुठला आपला, तर हा असाईल ग्रुप दिलाय आपल्या बघा. हा आपला काय दिलेला आहे, असाईल ग्रुप दिलाय बघा. हा जो आहे आपल्याला याला असाईल ग्रुप बोलणार आपण. हे आर डॅश असेल तो आपला अल्किल ग्रुप आहे. ओके, मग इथं दोन पॉसिबिलिटी यांनी दिल्या आहेत. म्हणजे बघा आर सी डबल बॉन्ड ओ ओ आर डॅश प्लस एच ओ एच. मग इथं काय म्हणलं, आर सी डबल बॉन्ड ओ, इकडनं बॉन्ड ब्रेक झाला, हा एच येऊन इथं बसला आणि हा आर डॅश ओ एच सोबत बाहेर पडला. ओके, आर डॅश ओ एच सोबत बाहेर पडला. लक्षात, त्या पद्धतीने आपली रिॲक्शन झालेली, आर सी डबल बॉन्ड ओ ओ प्लस आर डॅश ओ एच, रिॲक्शन झाली आर सी डबल बॉन्ड ओ ओ एच प्लस आर डॅश ओ एच. पुढे काय सांगितलं बघा, सेकंड एक्झाम्पलमध्ये सेम, आर सी ओ ओ आर प्लस एच टू. आता दुसऱ्या केसमध्ये काय झालं, दुसऱ्या केसमध्ये पण ते दिलं बघा, आर सी डबल बॉन्ड ओ, तर हे आपण या पद्धतीने लिहिलं आहे. फक्त याची रिप्रेझेंट जे आहे ते आपण या पद्धतीने दिले. व्हॉट ॲक्च्युअली हॅपन हॅज बीन कन्फर्म बाय हायड्रोलिसिंग द इस्टर इन अ H2O18. ओके, H2O18 म्हणजे काय, ऑक्सिजनचा आपण इथं काय वापरला, ऑक्सिजनचा आपण इथं काय वापरला, आयसोटॉप वापरला. काय वापरला इथं, ऑक्सिजनचा आयसोटॉप वापरला. कोणाचा आयसोटॉप वापरला, ऑक्सिजनचा आयसोटॉप वापरला. ओके, आणि ऑक्सिजनचा आयसोटॉप वापरून आपल्याला काय भेटेल बघा, काय भेटेल आपल्या प्रोडक्ट, इफ द असाइल ऑक्सिजन बॉन्ड ब्रेक द लेबल ऑक्सिजन विल अपीयर इन द ऍसिड, अदरवाइज इट विल बी अन अल्कोहोल. इथे काय सांगितलं, असाइल ऑक्सिजन. ओके, असाइल ऑक्सिजन म्हणजे माहिती आहे ना कुठला आपल्याला, जो ऑक्सिजन आर सी डबल बॉन्ड ओ ओ यामध्ये लागलेला आहे तो, किंवा अल्किल ऑक्सिजन म्हणजे कुठला, जो आर ओ इथला जॉईंट आहे तो, याला बोलणार आपण अल्किल ऑक्सिजन. याला बोलणार आपण असाइल. येस, मग त्यांनी काय सांगितलं बघा, वेन ॲक्च्युअली हॅपन, व्हॉट ॲक्च्युअली हॅपन हॅज बीन कन्फर्म बाय हायड्रोलायसिंग ऑफ अ इस्टर इन H2O18. इफ द असाइल ऑक्सिजन बॉन्ड ब्रेक द लेबल ऑक्सिजन विल अपीयर इन द ॲसिड, अदरवाईज इट विल बी अन अल्कोहोल. मग इथं दिले बघा, आर सी डबल बॉन्ड ओ ओ आर डॅश, आणि इथं बघा H2O18 आपण घेतलाय ना, तसा बघा हा O18, हा इथं आला लेबर ऑक्सिजन. तसं माझी रिॲक्शन झाली, रिॲक्शन कशी झाली, आर सी ओ मायनस ओ आर डॅश ओ प्लस 18 एच एच. यस, मग पुढे काय झालं बघा, आर सी डबल बॉन्ड ओ, हा इकडचा होता तो ओ, हा O18 आहे तसंच राहिला, एच एच, आणि आर ओ मायनस O18 जो आहे तो अजून पण इथेच आहे बघा, आर सी डबल बॉन्ड ओ ओ डॅश 18 प्लस ओ आर ओ एच. म्हणजे बघा, ऑक्सिजन जो लेबलवाला होता तो कुठे गेला, तर या कशामध्ये गेला, इथं दोन ग्रुप बनलेत ना, एकामध्ये आपल्याला काय भेटला, हा अल्कोहोल भेटलाय, काय भेटला, हा अल्कोहोल आहे ना, आणि हा काय आहे, आर सी ओ ओ एच. कोण असतो बोला, कार्बोक्सिलिक ॲसिड असतो ना. येस, मग हा कार्बोक्सिलिक ॲसिडमध्ये आपला जो ऑक्सिजन होता तो गेलेला आहे. ओके, ह्या H2O मधला ऑक्सिजन जो गेला आहे तो कुठे गेला आहे, या ॲसिड ग्रुपमध्ये गेलेला आहे, अल्कोहोल ग्रुपमध्ये गेलेला नाही आहे. येस, मग इथे यांनी दिले बघा, द हायड्रोलिसिस ऑफ इस्टर यील्ड अँड अनलेबल्ड अल्कोहोल. बघा इथं जो आहे तो अनलेबल अल्कोहोल आहे, अँड लेबल ॲसिड, आणि काय दिलं आपल्याला त्याने, लेबल ॲसिड दिलं. ओके, दिस कन्फर्म दॅट ड्युरिंग द कोर्स ऑफ हायड्रोलिसिस असाइल ऑक्सिजन बॉन्ड फ्युजन ऑक्युर ॲज फॉलो. येस, म्हणजे इथं काय सांगितलं आणि असाइल ऑक्सिजन बॉन्ड फ्युजन जे आहे, म्हणजे असाइल ऑक्सिजन हा वाला,
हा वाला ऑक्सिजन काय होतो, ब्रेक होतो. ऑक्सिजन जो आहे तो ब्रेक होतो. तेच आता इथं पूर्ण थोडी त्यांनी माहिती दिली बघा, हे कशा पद्धतीने पूर्ण रिॲक्शन घडून येते. त्यांनी सांगितलं आयसोटॉप इफेक्ट. काय सांगितलं बघा, आयसोटॉप इफेक्ट काय सांगितलं इथं, इन स्पाइट ऑफ देअर केमिकल सिमिलॅरिटी द आयसोटॉप आर नॉट एक्झॅक्टली आयडेंटिकल. आयसोटॉप जे ते काय एक्झॅक्टली आयडेंटिकल नसतात, अँड ऑफ्टन द रेट ॲट विच केमिकल रिॲक्शन ऑक्युर मे व्हॅरी विथ आयसोटॉप. ओके, म्हणजे त्या आयसोटॉप सोबत आपली केमिकल रिॲक्शन जी ती काय करत असते, व्हॅरी करत. व्हॅरी म्हणजे काय, बदलत बदलत राहते. Okay, a difference in the rate of a reaction due to the difference in the isotope present in the reaction is called as a isotope. ओके, आणि बघा या आयसोटॉपच्या वेगळेपणामुळे जी रिॲक्शनमध्ये इफेक्ट वेगवेगळे घडून येतात त्यालाच आपण काय बोलणार, आयसोटॉपिक इफेक्ट. त्यालाच काय बोलणार आपण, आयसोटॉप इफेक्ट बोलणार. येस, त्यालाच आपण काय बोलणार, आयसोटॉप इफेक्ट बोलणार. पुढे काय सांगितलं बघा, द ग्राउंड स्टेट व्हायब्रेशनल एनर्जी. काय सांगितलंय, द ग्राउंड स्टेट व्हायब्रेशनल एनर्जी कॉल्ड 0 पॉईंट एनर्जी. त्याला आपण काय बोलणार, 0 पॉईंट व्हायब्रेशनल एनर्जी बोलणार. काय बोलणार आपण, 0 पॉईंट व्हायब्रेशनल एनर्जी ऑफ अ बॉन्ड डिपेंड ऑन द मास ऑफ द बॉन्डेड ॲटम अँड इज लोअर दॅन द रिड्यूस मास. माहिती आहे ना आपल्याला रिड्यूस मास, रिड्यूस मास जे आपण त्याला शो करतो, आणि त्याचा फॉर्म्युला काय बघा, M1 M2 डिवायडेड बाय 1 प्लस M. हे आपलं काय झालं, रिड्यूस मासचा फॉर्म्युला. हा आपला काय झाला, रिड्यूस मासचा फॉर्म्युला. ते माहिती, आणि तेच सांगितलं बघा, M1 मल्टिप्लाय बाय M1 divided by M1 plus M2, where M1 and M2 are the masses of the bonded atom. Okay, is higher the CDODDN bonds. Okay, म्हणजे कार्बन ड्यूटेरियम, ऑक्सिजन ड्यूटेरियम, ड्यूटेरियम नायट्रोजन बॉन्ड. येस, बघा आता ड्यूटेरियम म्हणजे काय माहिती आहे ना तुम्हाला, हायड्रोजन जर असेल तर H1H111 असतो. ड्यूटेरियम जर असेल तर इथं याचं एकच असेल मॉलिक्युलर वेट, पण इथं बघा इथं याचा ॲटॉमिक नंबर एकच असेल पण जो वेट असेल ते दोन. मग याला बोलणार ड्यूटेरियम. ओके, मग ड्यूटेरियम कार्बन बॉन्ड सांगितलं आहे, ऑक्सिजन ड्यूटेरियम बॉन्ड सांगितलं, ड्यूटेरियम नायट्रोजन बॉन्ड सांगितलं, एटसेट्रा हॅव अ लोअर एनर्जी इन द ग्राउंड स्टेट ऑफ द करस्पॉन्डिंग कार्बन हायड्रोजन, ऑक्सिजन हायड्रोजन अँड नायट्रोजन हायड्रोजन बॉन्ड. ओके, म्हणजे बघा हा कार्बन हायड्रोजन म्हणजे आपण सिंपल पहिला जो आयसोटॉप आहे तोच घेतला, सिंपल आपण हायड्रोजन घेतला. ओके, इथं पण सिंपल हायड्रोजन घेतला, इथं पण सिंपल हायड्रोजन घेतला. ओके, पण इथं आपण काय घेतला, आयसोटॉप घेतला ड्यूटेरियम. इथं आपण काय घेतला, आयसोटॉप घेतला ड्यूटेरियम. इथं आपण काय घेतला, आयसोटॉप घेतला ड्यूटेरियम. ओके, कॉन्सिक्वेन्सली कार्बन हायड्रोजन बॉन्ड इज अ ब्रोकन मोर रेडिली दॅन अ CD बॉन्ड. ओके, और CT बॉन्ड. आता इथं बघा टी पण आला आहे, टी म्हणजे कोण झाला, आपला ट्रिटियम झाला. मग ट्रिटियमचं असं असेल 1,3 ट्रिटियम, हायड्रोजनचाच आयसोटॉप येतो. कोण येतो, हायड्रोजनचाच आयसोटॉप आहे, मग ट्रिटियम झाला तो, टी लिहिला ना तो ट्रिटियम आहे, हायड्रोजनचा आयसोटॉप. ओके, देअर फॉर वेदर हायड्रोजन इज अ लॉस्ट इन द रेट डिटरमाइनिंग स्टेप ऑफ अ रिॲक्शन इट विल शो अँड आयसोटॉप इफेक्ट. येस, आयसोटॉप इफेक्ट जो असणार ऑन रिप्लेसिंग द हायड्रोजन बाय ड्यूटेरियम और ट्रिटियम. ड्यूटेरियम किंवा ट्रिटियम पासून रिप्लेस केल्यावर तो आपल्याला काय दाखवेल, आयसोटॉपिक इफेक्ट दाखवेल. सिन्स द CD और CT काय सांगितलं तर बघा, सिन्स द CD or CT bond has lower energy in the ground state than that of a carbon hydrogen bond. If such isotopic substituted bond is broken, the rate determining step, then the rate will be lower by the substitution and the isotopic effect is called as a primary isotope effect. त्याला काय बोलणार आपण, प्रायमरी आयसोटॉप इफेक्ट बोलणार. कोणाला प्रायमरी आयसोटॉप इफेक्ट बोलणार बघा, काय सांगितलं इथं, द कार्बन हायड्रोजन बॉन्ड इफ सच अ आयसोटॉपिक सबस्टिट्यूशन बॉन्ड इज ब्रोकन देन द रेट डिटरमाइनिंग स्टेप, देन द रेट विल बी लोअर बाय द सबस्टिट्यूशन अँड द आयसोटॉपिक इफेक्ट इज कॉल्ड ॲज अ प्रायमरी आयसोटॉपिक. म्हणजे बघा रेट लोअर होणार कोणामुळे, सबस्टिट्यूट. ओके, आणि आयसोटॉपिक इफेक्टमुळे. याला काय बोलणार आपण, इज कॉल्ड अ प्रायमरी आयसोटॉप इफेक्ट. तर आपण बोलणार प्रायमरी आयसोटॉप इफेक्ट. येस, बिकॉज इट इज ऑफ अ रिलेटिव्हली लार्जर मॅग्नेट. त्याचं मॅग्नेट्यूड काय असेल, लार्ज असेल. मोस्ट आयसोटॉप्स ऑफ इफेक्ट स्टडीज हॅव बीन कॅरीड आउट बाय युझिंग द मोर इझिली अवेलेबल ड्यूटेरियम. म्हणजे ड्यूटेरियमच्या मदतीने आपण काय करत असतो, याच्यावर काम करत. ड्यूटेरियम हा काय इझिली अवेलेबल आयसोटॉप आहे. ओके,
हा जो आयसोटॉप आहे तो कोणाचा आहे? हायड्रोजनचा आयसोटॉप आहे. ड्युटेरियम जो आयसोटॉप आहे तो कोणाचा आयसोटॉप आहे? तर तो आहे हायड्रोजनचा आयसोटॉप. कोणाचा आयसोटॉप आहे? हायड्रोजनचा आयसोटॉप आहे. हे पुढे काय सांगितलं बघा, द प्रायमरी आयसोटॉपिक इफेक्ट, इथं व्हॅल्यू काही त्यांनी दिल्यात बघा. द प्रायमरी आयसोटॉप इफेक्ट हॅज बीन यूज फॉर द इल्युसिडेशन ऑफ अ मेकॅनिझम ऑफ अ मेनी रिॲक्शन. ओके, म्हणजे मेकॅनिझमचा शोध लावण्यासाठी याचा आपण उपयोग करू शकतो. फॉर एक्झाम्पल, सबस्टिट्यूशन ऑफ ड्युटेरियम इन द मिथाइल ग्रुप. ड्युटेरियमचं सबस्टिट्यूशन आपण बघणार मिथाइल ग्रुपमध्ये. ओके, ऑफ आयसोप्रोपाइल ब्रोमाइड कन्सिडरेबल शो डाऊन द रेट ऑफ इट्स एलिमिनेशन रेट. बघा इथं दिले रिॲक्शन CH3CH3 प्लस ETO. ओके, मग ही रिॲक्शन काय दिली? CH3CH डबल बॉन्ड CH2. ओके, एक रिॲक्शन झाली, प्लस ETOH झाला आणि परत एक BR मायनस. रिलेटिव्ह रेट काय दिलाय? 1. सेम रिॲक्शन CD. हे बघा हायड्रोजन होता इथं, आता हायड्रोजनच्या ऐवजी आपण काय घेतला? ड्युटेरियम घेतलाय. मग ड्युटेरियमचा घेतल्यावर तोच रेट काय झाला? कमी झाला बघा, 0.50. ओके, मग सांगितलं बघा, द प्रायमरी आयसोटॉपिक इफेक्ट इज एक्सप्रेस इन टर्म ऑफ अ रेशो दॅट इज द KH KD. बघा काय सांगितलं? KH आणि KD याचा रेशो आपल्याला घ्यायचा आहे. ओके, मग ही व्हॅल्यू कसली दिली आपल्याला? केची व्हॅल्यू दिली. ओके, मग पहिली व्हॅल्यू आहे इथं हायड्रोजन वापरला होता, मग ती व्हॅल्यू आली आपली KHची. दुसऱ्या याच्यामध्ये ड्युटेरियम वापरला होता, ती व्हॅल्यू आली आपली असलेली ती व्हॅल्यू आपली. मग याचा रेशो काढला, द रेशो KH अपॉन KD काय भेटला आपल्याला? 6.6. काय भेटला तो? 6.66. द लार्ज isotop effect clearly indicate that rate determining step of the reaction involving carbon hydrogen bond fusion rule out the mechanism and such as the one given below. ओके, मग काय सांगितलं बघा, CH32 CHBr स्लो, BR मायनस CH32 CH प्लस ETO मायनस फास्ट, ही रिएक्शन फास्ट होणार आणि CH3 CH डबल बॉन्ड CH2 ETOH या पद्धतीने आपल्याला या पद्धतीने आपल्याला काय भेटणार? प्रोडक्ट भेटणार. बघा एकदा रिएक्शन बघा, या दोघं रिएक्शनमध्ये बघा काय फरक दिला. इथं खाली त्याला मेकॅनिझम दिलाय बघा, कशा पद्धतीने हे घडलंय ते इथं सांगितलंय बघा. द करेक्ट मेकॅनिझम फॉर द अबव रिएक्शन हॅज बीन फॉर्म्युलेटेड ॲज फॉलो. हा मेकॅनिझम बघा, हा जो मेकॅनिझम दिलाय काय आलंय बघा इथं. सिम्पली हा ATO मायनस आहे, तो याच्यासोबत रिॲक्ट झाला, हा इंटरमिडिएट काय बनला? इंटरमिडिएट. इथं हा AT जो इनकमिंग ग्रुप आहे तो पण आहे, इथं हा BR जो बाहेर निघणारा ग्रुप आहे तो पण आहे. आता बोलणार आपण ट्रान्झिशन स्टेट किंवा याला इंटरमिडिएट बोलू शकतो. इंटरमिडिएट, हा इंटरमिडिएट आहे. आता यामधनं तर पुढे झालं ETOH वेगळा झाला, नंतर CH टू डबल बॉन्ड CH2 हा वेगळा झाला, CH डबल बॉन्ड CH3 आला आणि पुढे काय आला आपला BR मायनस. या पद्धतीने रिॲक्शन दिली बघा ही. काहीतरी चुकतं, एक CH3 मिस, हा ETOH हा एकटा झाला, हा E हा O मायनस आणि हा H हा एक बाहेर निघाला. उरला काय? हा CH उरला, हे दोनच CH उरले ना. आणि हा BR आहे तो पण बाहेर पडाला. तर मग इथं हा एक CH3, त्या CH3 नाही पाहिजे, रिॲक्शन असली पाहिजे H2 डबल बॉन्ड C हे आपला प्लस B आणि इथं आपल्याला OH पाहिजे. म्हणजे हा CH3 कुठून आला? दिसतोय काय? कुठं आला तो? तो तर नाहीच रिएक्शन मध्ये, बरं ना. एक्स्ट्रा CH3 आला कुठून? मग नाही, मग इथं CH2 आपण लिहू शकतो डबल बॉन्ड. या पद्धतीने आपल्याला ही रिॲक्शन आहे. तो पुढे काय सांगितलं बघा, इन द एरियम आयन मेकॅनिझम
the CH bond is not broken in the rate determining step. So no isotopic effect should be found. म्हणजे इथं आयसोटॉपिक इफेक्ट आपल्याला काहीच भेटलेला नाही. Yes, isotopic effect had not actually been observed in the most of the aromatic electrophilic solution. For example, the rate of nitration of a C6D2 deuteriobenzene बघा C6D2 D6 ओके. नॉर्मली आपला C6H6 असतं ना, त्याला आपण बेन्झिन बोलतो, त्यामुळे त्याला बेन्झिन बोलतो. मग C6H6D6ला काय बोलले ते ड्युटेरिओ बेन्झिन और C6T6 बघा आता परत आला C6T6 मला काय बोलणार हा TTM आला ना TTO बेन्झिन मला काय बोलणार TTO बेन्झिन ओके is the same as the rate of the benzene that is the C6H6. This clearly shows that the loss of a proton is not the rate determining. ओके म्हणजे जे काय लॉस होतोय प्रोटॉनचा तो आपला रेट डिटरमाइनिंग स्टेप नाही आहे. दिस प्रोव्हाइड अ स्ट्रॉंग एव्हिडन्स फॉर द फॉलोइंग एरियम आयन मेकॅनिझम. की मग एरियर आयन काय दिलंय बघा एरिनियम आयन काय दिलाय तो इथं दिलाय बेन्झिन रिंग प्लस याची रिएक्शन झाली आहे NO2 प्लस सोबत तो रिएक्शन झाली HNO2 प्लस फास्ट रिएक्शन झाली NO2 भेटला त्याचा आपला H प्लस प्रोटॉन जो आहे तो साईडला पडला प्रोटॉन जो आहे तो साईडला पडला. तेव्हा हा दुसरा पॉईंट इथं आपण कव्हर केला. पुढे आता तिसऱ्या पॉईंट दिला आपल्याला क्रॉस ओव्हर एक्सपेरिमेंट. ओके क्रॉस ओव्हर म्हणजे काय दोन रिॲक्शन असतील त्यामध्ये वेगवेगळ्या रिॲक्शन आपण घेणार मग त्याला बोलणार आपण क्रॉस ओव्हर एक्सपेरिमेंट. ते बघा इथं काय तर फक्त एक शब्द दिला क्रॉस ओव्हर एक्सपेरिमेंट. काय सांगितलं बघा काय सांगितलंय वेदर रिअरेंजमेंट इज अ वन स्टेप ऑर अ टू स्टेप एक स्टेपमध्ये होऊ द्या किंवा दोन स्टेपमध्ये द्या. इंटर मॉलिक्युलर process can be decided by carrying out the reaction with a mixture of two similarly constituted but non-identical react. हे बघा सिमिलरली कन्स्टिट्यूट त्याचे सारखे बनवलेले आणि बट नॉन आयडेंटिकल पण आयडेंटिकल नाही आहेत ते ओके नॉन आयडेंटिकल रिॲक्टन अँड देन अनालायझिंग द प्रोडक्ट सिन्स द मायग्रेटिंग ग्रुप ओके मायग्रेटिंग ग्रुप म्हणजे काय जो मायग्रेट करणार तो ग्रुप सिन्स द मायग्रेटिंग ग्रुप मस्ट बिकम फ्री in an intermolecular process we should get a product containing fragments of the both reactant in a such process. ओके फ्रॅगमेंट म्हणजे दोघं त्यामध्ये अवेलेबल असणार आहे. काय सांगितलं तर बघा वन ऑफ द मोस्ट फॅमिलियर एक्झाम्पल of the use of this mode of investigation is connected with the benzidine rearrangement. काय दिले बघा ही बेन्झिडिन रिअरेंजमेंट काय दिली तर बघा आपल्याला सिंपल एक NH दिलाय बेन्झिलिन दिले NH2 इथं भेटलेलं आहे. तेच काय सांगितलं बघा अ रिॲक्शन विच हायड्राझो बेन्झिन्स आर कन्वर्टेड इनटू द ऍसिड ऑर अ बेन्झिडाइन्स ओके ऍसिड किंवा बेन्झिडाइन्स मध्ये याला आपण काय केलं कन्वर्ट. If the reaction is carried out, a mixture of 2,2-dimethoxyhydrobenzene, 2,2-dimethoxyhydrobenzene and its diethoxy analog, only two benzidine can be isolated. ते काय भेटणार आपल्या दोन बेन्झिडाइन्स जे आहेत ते आपण आयसोलेट करू शकतो. बोथ ऑफ देम सिमेट्रिकली सबस्टिट्यूट कसे असतील ते सिमेट्रिकली सबस्टिट्यूटेड सिमेट्री त्यांची काय असेल सबस्टिट्यूटेड आपण करू शकतो. ओके देर इज अ नो फॉर्मेशन ऑफ अ अनसिमेट्रिकल बेन्झिडाइन माहिती आहे सिमेट्रिकल आणि अनसिमेट्रिकल काय असतं ते इथं अनसिमेट्रिकल देर इज अ नो फॉर्मेशन होणार नाही अनसिमेट्रिकल बेन्झिडाइन्स. इथे त्यांनी सर्व दिले बघा एक्झाम्पल 3 ओके इथं दिले पुढे दिले बघा which would result in the fragment from the two different hydrobenzenes were to combine to give a crossover product is a strong evidence that rearrangement is a intramolecular. Okay, जी rearrangement होणार ते काय होणार इंट्रामॉलिक्युलर बघा इथं दिले OCH3 NH यांची रिएक्शन झाली आणि इथं सेम दिले NH3 OCH3 इथं काय दिले NHOC2H5
C2H5 सेम. काय फरक आहे दोघांमध्ये बघा. इथं पण सेम आलं बघा. हा ग्रुप फक्त चेंज झाला. हा ग्रुप होता सेम, इथं हा ग्रुप म्हणजे 1 आणि 1A. ही रिॲक्शन सेकंड आहे आणि इथं 1 and 1 ओनली 1A and 2. येस, ओनली 1A वे देअर नो क्रॉस ओव्हर प्रोडक्ट 3 इज फॉर्म. दुसरा जो आहे क्रॉस ओव्हर प्रोडक्ट हा बघा. तिसरा जो क्रॉस ओव्हर प्रोडक्ट दिलाय तो बनलेला नो क्रॉस ओव्हर प्रोडक्ट 3 इज अ. पुढे काय सांगितलंय, प्राइज रिअरेंजमेंट. सायंटिस्टचं नाव आहे, प्राइज जे आहे ते सायंटिस्टचं नाव आहे. प्राइज रिअरेंजमेंट विच इन्व्हॉल्व मायग्रेशन. ओके, म्हणजे मायग्रेशन होणार कुठं, असाइल ग्रुप. ओके, असाइल ग्रुप ऑफ फिनाइल इस्टर टू द बेन्झिन रिंग इज द एक्झाम्पल ऑफ इंटरमॉलिक्युलर रिअरेंजमेंट अँड दिस कॅन बी कन्फर्म बाय क्रॉस ओव्हर एक्सपेरिमेंट. आणि ते आपण क्रॉस ओव्हर एक्सपेरिमेंटने काय करू शकतो, कन्फर्म करू शकतो. मग त्यांनी ते एक्झाम्पल दिले. द 2 इस्टर 4 and 5 काय सांगितलं होतं, द 2 इस्टर 4 and 5. चला आता आपण डबल याच्यामध्ये जाऊया, जे आपल्याला आयडिया येईल. काय सांगितलं होतं बघा, होतं आपण होतं ना, द 2 इस्टर 4 and 5 रिअरेंज अंडर. थोडं झूम करतो. काय सांगितलं बघा इथं, झूम. काय सांगितलेलं आहे, the 2 Easter 4 and 5 rearrange under the identical condition and approximate the same rate to give the product 4A and 5A respectively. मग काय तो प्रोडक्ट बघायचा, बघा इथं दिलंय 4 आणि 4A दिलाय. हा 4A आहे, 4 आहे आणि हा 4A. काय दिली रिॲक्शन, ClOCO CH3CH3 AlCl3 सोबत त्याची रिॲक्शन झाली. आधीच आपल्याला काय भेटला, Cl. बघा हा जो होता हा ग्रुप मायग्रेट झाला या साईड, बरं ना. इथं OH आला, COCH3OH हा झाला 4A. त्या पुढे काय सांगितलं बघा, रिअरेंजमेंट ऑफ अ मिक्सचर 4 and 5 however but not give a 4A and 5A but also the cross product 6 and 7. बघा इथं हा 6 दिलाय आणि हा 7 दिलाय. हे क्रॉस प्रोडक्ट आपल्याला भेटणार आहे बघा. सेम याची रिॲक्शन झाली OCOC6H5 सोबत 5 नंबर आणि 5A AlCl3 सोबत. ओके, आणि आपल्याला काय सांगितलं बघा, 4 and 5. 4 and 5 म्हणजे कुठला, हा हा वाला, हा वाला. त्या दोघांची रिॲक्शन झाली आणि काय सांगितलं, 4A आणि 5A. ओके, 4 + 5 AlCl3 गिव 4A + 5A प्लस याच्यासोबत हे 6 आणि 7 भेटले. 6 आणि 7 बघा इथं काय सांगितलंय, 4A and 5A बट ऑल्सो द क्रॉस प्रोडक्ट 6 and 7. ओके, म्हणजे 4A आणि 5A तर भेटणार आहे, त्यासोबत क्रॉस प्रोडक्ट आपल्याला हे 6 आणि 7 पण भेटणार आहे. आयसोलेटिंग ऑफ दिस क्रॉस प्रोडक्ट ऑन equivalently confirm that a phase rearrangement is an intermolecular rearrangement, a two-step process. काय सांगितलं इथं, ही 2-step process आहे. In a certain cases crossover product have not been found. In such cases the rearrangement is intramolecular. ओके, बघा जर काही रिॲक्शनमध्ये जर आपल्याला क्रॉस ओव्हर प्रोडक्ट नाही बनला तर आपण बोलू शकतो की त्या इंट्रामॉलिक्युलर रिॲक्शन आहे. ओके, आणि ज्यामध्ये तो क्रॉस ओव्हर प्रोडक्ट बनतो तो इंटरमॉलिक्युलर आहे. काय तो इंटरमॉलिक्युलर आहे. इंट्रामॉलिक्युलर आणि इंटरमॉलिक्युलर हे आहे, लक्षात घ्या. ओके, आता परत आपण सिंगल पेज मोडवर जाऊया. आता प्रॉब्लेम जो दिलाय तो बघू इथं.
काय दिले बघा इथं. प्रॉब्लेम नंबर 3. The reaction scheme may follow the E2 mechanism. However, this occur at almost identical rate. What conclusion one can draw from this rate data? ओके, आता रेट डाटा इथं दिलेली बघा. काय दिले? PHCl CHCl CH3 ETOH या रिॲक्शनमध्ये आपल्याला हा प्रोडक्ट भेटला. PHCH डबल बॉन्ड CH प्लस सबस्टिट्यूटेड प्रोडक्ट एक भेटला. सेम वे इथं दिलं आहे PHCHCl CD3 E3OH आणि H2. काय दिलं आहे? PHCHCD2 प्लस सबस्टिट्यूटेड प्रोडक्ट. ओके, आता इथं बघा ड्युटेरियम आपण वापरलेलं आहे. ओके, काय सांगितलं आहे? व्हॉट कन्क्लुजन वन कॅन ड्रॉन फ्रॉम दिस रेट डाटा. काय सांगितलं इथं बघा. सिन्स द रेट ऑफ रिॲक्शन अंडर deuterated compound is almost similar to that of the deuterated analog, indicate that CD bond is not cleaved in the rate determining step. Therefore, this reaction is not processed by E2 mechanism. ही जी रिॲक्शन आहे ती E2 mechanism ने प्रोसेस होणार. ओके, काय सांगितलं बघा. द रिॲक्शन स्कीम मे फॉलो द E2 mechanism. However, this occur at almost identical rate. दोघं जे रेट आहे दोघांच्या रिॲक्शन 1चा आणि रिॲक्शन 2चा कसं आहे, दोघांचा पण आयडेंटिकल रेट आहे. आयडेंटिकल म्हणजे सेम आहे. ओके, व्हॉट कन्क्लुजन वन कॅन ड्रॉ फ्रॉम दिस रेट डाटा. मग त्यांनी काय सांगितलं, काय कन्क्लुजन बाहेर काढू शकतात ते जर आपल्याला कन्क्लुजन भेटलं बघा. काय सांगितलं? सिन्स द रेट ऑफ रिॲक्शन ऑफ अनड्युटेरेटेड कंपाऊंड म्हणजे हा अनड्युटेरेटेड हा आहे इज ऑलमोस्ट सिमिलर टू दॅट ऑफ अ ड्युटेरेटेड म्हणजे हा वाला ड्युटेरेटेड कंपाऊंड अॅनालॉग, इंडिकेट दॅट द CD बॉन्ड इज नॉट क्लिव्ड म्हणजे CD बॉन्ड जो आहे तो ब्रेक झालेला नाही आहे. इथं दिसतोय CD आहे तसाच आहे बघा. तो ब्रेक झालाय का? नाही झाला. इथं बघा इथं CD होता आहे तसाच आहे. ओके, द CD बॉन्ड इज नॉट ब्रेक. ओके, नॉट क्लिव्ड इन द रेट डिटरमाइनिंग स्टेप. देअरफॉर दिस रिॲक्शन इज नॉट प्रोसीड बाय अन E2 mechanism. E2 mechanism ने ही रिॲक्शन काही प्रोसीड करणार. ओके, पुढे काय सांगितलं बघा. प्रेडिक्ट द प्रोडक्ट ऑफ द फॉलोइंग रिॲक्शन. काय येईल? कॉन्सन्ट्रेटेड HNO3 आणि H2SO4 नायट्रेशनची रिॲक्शन होईल आणि आपल्याला NO2 भेटेल. काय भेटेल आपल्याला? NO2 भेटेल. येस, आता इथं काही क्वेश्चन दिलेत बघा. व्हॉट इज द आयसोटॉपिक इफेक्ट. मग बघितलं आपण की अ डिफरन्स इन द रेट ऑफ रिॲक्शन ड्यू टू द डिफरन्स इन आयसोटॉप प्रेझेंट द रिॲक्शन इज कॉल्ड एज अ आयसोटॉप. त्याला आपण काय बोलणार? आयसोटॉपिक इफेक्ट. येस, आणि पुढे आपण हा एक्सप्लेन द क्रॉस ओव्हर एक्सपेरिमेंट जो आपण बघितला होता. सर्व काय दिलेलं आहे बघा. सेम तोच आहे, तेच दिलेलं त्यांनी. ओके, येस, आता पुढचा जो पॉईंट आहे दॅट इज अ स्टेरिओकेमिकल इव्हिडंट, कायनेटिक इव्हिडंट अँड स्टडी ऑफ कॅटॅलिसिस अँड कायनेटिक अँड थर्मोडायनामिक कंट्रोल. हा एक दिलेला आहे. येस, तो आता आपण एक काम करूया, या लेक्चरमध्ये थांबूया इथं. ओके, हा जो पॉईंट आहे ना आपण नेक्स्ट लेक्चरला कव्हर करूया. म्हणजे पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला हा जो युनिट आहे तो कम्प्लीट होऊन जाईल. ओके, एक लक्षात ठेवायचं की आपल्याला इथून सुरुवात करायची. आता आपलं लेक्चर कधी होईल? उद्या होतो, परवा होतो का? FY वाले फर्स्ट इयरवाल्यांचे पण लेक्चर घ्यायचे. ओके, त्या हिशोबाने जेव्हा आपण लेक्चर घेऊ, माझा तो विचार आहे उद्या लेक्चर घेऊन आपण हा टॉपिक संपवून टाकूया. हा एक टॉपिक, पुढचा जो टॉपिक आहे हा लिनियर फ्री एनर्जी रिलेशनशिप. हे दोन टॉपिक आपण संपून टाकूया. म्हणजे बघा पण थोडाफार मोठा टॉपिक आहे. म्हणजे हे उद्या आपण लेक्चर घेऊन याला संपून टाकूया. ओके, कारण की काय प्रॉब्लेम झाला, एक दिवस आपला लेक्चर मिस झाल्यामुळे त्याला शनिवारचा आपण लेक्चर मिस झाले ना, पुढे सर्व प्रॉब्लेम. ओके, तर जेव्हा आपण पुढे म्हणजे उद्याच समजा उद्याच आपण लेक्चर घेऊया आणि हा जो टॉपिक आहे तो संपून टाकू. बघा इथं आपला युनिट संपला इथं, नंतर क्रेडिट 2 चालू होऊन जाणार. ओके, तर इथं आपण सध्या थांबूया आणि जो आपलं पुढचा वाला जो पण लेक्चर असणार आहे इथं आपण